Good morning student. In today's lecture we are going to learn derivative of inverse trigonometric functions and examples on second type. Okay, so second type मध्ये क्वेश्चन नंबर 2 अशा प्रकारे विचारला जातो की तुम्हाला काय करायचं आहे. या क्वेश्चन नंबर 2 मध्ये जर समजा एखाद्या एक्सप्रेशनच्या ब्रॅकेटच्या बाहेर साइन इन्वर्स फंक्शन असेल तर हे जे ब्रॅकेट आहे ना, या पूर्ण ब्रॅकेटमध्ये जेही एक्सप्रेशन किंवा ज्याही टर्म्स दिलेल्या असतील ह्या टर्म्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनच्या फॉर्ममध्ये दिलेल्या असतात. मग या सगळ्या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनच्या फॉर्ममधल्या ज्या टर्म्स असतात या टर्म्सला तुम्हाला हाफ अँगल फॉर्म्युले, डबल अँगल फॉर्म्युले, ट्रिपल अँगल फॉर्म्युले म्हणजे फक्त ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले, स्पेशली यूज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फॉर्म्युले, फक्त ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले यूज करायचे. आणि ही ब्रॅकेटच्या आतमधली जी टर्म्स आहे ती तुम्हाला इन ॲन एनी हाऊ कंडिशन्स that must be converted into sine, means sine inverse and sine get cancel and expression becomes simple. Okay, and then we can differentiate that terms in a very easy method. Okay, so first of all काय करायचं, जे इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनच्या प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनच्या प्रॉपर्टीजचे ॲप्लिकेशन्स या ठिकाणी आपण लर्न करतो आणि एक्झाम्पल सुद्धा या ठिकाणी लर्न करतोय. ओके, सो हे एक्झाम्पल्स आपण अशा पद्धतीने सॉल्व्ह करणार आहे की साइन इन्व्हर्स आणि जर का ब्रॅकेटमध्ये साइन फंक्शन तुम्हाला तयार करायचा आहे, पण हा जो टाइप 2 आणि क्वेश्चन नंबर 2 आहे या क्वेश्चन 2 मध्ये तुमचं बाय हार्ट हाफ अँगल, डबल अँगल, ट्रिपल अँगल आणि ट्रिग्नोमेट्रीचे ॲडिशन, कंपाऊंड ॲडिशन रूल, ओके, सो प्रोडक्ट रूल हे जे होते आपण की त्यावेळेला आपण फॅक्टरायझेशन फॉर्म्युले, डिफॅक्टरायझेशन फॉर्म्युले, ओके, ॲडिशन फॉर्म्युले वगैरे आपण हे लर्न केले होते कंपाऊंड अँगल फॉर्म्युल्यामध्ये. ओके, सो ते सगळेच्या सगळे फॉर्म्युले तुमचे बाय हार्ट प्रिपेअर पाहिजे आणि त्यावेळेसच या क्वेश्चन 2 मध्ये फक्त ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले आपण यूज करणार आहे. आणि यावर काही एक्झाम्पल्स कॉम्पिटेटिव्हमध्ये सुद्धा विचारलेले असतात, त्यातलं काही 1-2-4 एक्झाम्पल्स जे विचारले असतील ते एक्झाम्पल्स आपण या ठिकाणी लर्न करणार आहे. ओके, सो वी आर एक्झाम्पल आहे कॉट इनवर्स ऑफ कॉट ई रेज टू द पॉवर एक्स स्क्वेअर. कसं सॉल्व्ह करणार आहे पाहूया सोल्युशनमध्ये. लेट अस सपोज दॅट जेही दिलेलं असतं त्या पूर्ण एक्सप्रेशनला वायने डिनोट करा, मीन्स वी कॅन राईट दिस ॲज कॉट इनवर्स ऑफ कॉट ऑफ इट इज ई रेज टू द पॉवर एक्स स्क्वेअर. ओके, आणि हा फॉर्म्युलाच आहे कॉट इनवर्स ऑफ कॉट ऑफ एक्स. ओके, फक्त एक्सची जागा या ठिकाणी ई रेज टू द पॉवर एक्स स्क्वेअरने घेतली, मीन्स वी कॅन राईट इट इज कॉट इनवर्स ऑफ दॅट इज कॉट एक्स दॅट इज इक्वल्स टू फक्त एक्स असा फॉर्म्युला आपण त्या ठिकाणी यूज करतो. देअरफॉर इट इज कॉट इनवर्स अँड कॉट गेट कॅन्सल, फक्त एक्स उरतो म्हणजे या ठिकाणी उरलं असतं ई रेज टू द पॉवर एक्स स्क्वेअर. आणि आता या ई रेज टू द पॉवर एक्स स्क्वेअरला तुम्ही इझिली डिफरन्शिएट करू शकता. देअरफॉर वी कॅन से दॅट वी डिफरन्शिएट दिस फंक्शन विथ रिस्पेक्ट टू एक्स. खूप सिंपल प्रॉब्लेम आहे. आफ्टर दॅट देअरफॉर वी कॅन राईट इट इज dy बाय dx दॅट इज इक्वल्स टू डी dx ऑफ वी कॅन राईट इट इज ई रेज टू द पॉवर एक्स स्क्वेअर. आणि ई रेज टू द पॉवर एक्स स्क्वेअर हे एक प्रकारे कंपोजिट फंक्शन आहे. सो कंपोजिट फंक्शनला डिफरन्शिएट करता येतं आपल्याला. दॅट इज ई रेज टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह किंवा ई रेज टू द पॉवर एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह असतो. ई रेज टू द पॉवर एफ ऑफ एक्स म्हणजे ई रेज टू द पॉवर एक्स स्क्वेअर. आणि जो एफ ऑफ एक्स आहे ना त्या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह मीन्स वी कॅन से दॅट डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअरने काय करायचं असतं, मल्टिप्लाय करायचं असतं. देअरफॉर वी मल्टिप्लाय बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर इज अ स्टँडर्ड फंक्शन विच इज अ पॉवर फंक्शन. And therefore derivative of x square is 2x and we can write it as 2x into e raised to the power x square is the required derivative of this example number first. Okay, example number second is cosec inverse of 1 upon cos 5 raised to the power x. ओके, असा फॉर्म्युला आहे. आफ्टर दॅट आता बघा सोल्युशनमध्ये काय करायचं, जेही दिलेलं आहे त्याला एक्सप्लिसिटली वी डिनोटेड ॲज y इक्वल्स टू कोसेक इनवर्स ऑफ 1 अपॉन कॉस 5 रेज टू द पॉवर एक्स. आणि 1 अपॉन कॉस हा नेहमी करता आपल्याकडे वी नो दॅट 1 अपॉन कॉस इज ऑलवेज सेक. देअरफॉर वी कॅन से दॅट इट इज सेक ऑफ इट इज 5 रेज टू द पॉवर एक्स. ओके, म्हणजे आपण त्याला आधी असं कन्वर्ट करू शकतो. 1 अपॉन कॉसचा फॉर्म्युला माहीत आहे, 1 अपॉन कॉस इज ऑलवेज सेक. अगेन आफ्टर दॅट आता आपल्याकडे मी आधीच बोललो होतो की जेही एक्सप्रेशन बाहेर जर कोसेक इन्वर्स असेल ना तर ब्रॅकेटमध्ये कोसेक दिसायला पाहिजे असं मी आधी सांगितलं होतं. मग आपल्याकडे यासाठी आपल्याला यूज करायचा आहे एक फॉर्म्युला. दॅट फॉर्म्युला इज अ अलाइड अँगल फॉर्म्युला बिकॉज ऑफ दिस इज सेक अँड दिस इज कोसेक.
सो सेक आणि कोसेकमध्ये काय रिलेशन आहे, तर सेकला कन्वर्ट करता येतं कोसेकमध्ये विथ द हेल्प ऑफ अलाइड अँगल फॉर्म्युला. आणि अलाइड अँगल फॉर्म्युला कसा होता ते लक्ष द्या. तो अलाइड अँगल असा आहे, सेक थिटा इज इक्वल्स टू इट इज कोसेक ऑफ π/2 मायनस थिटा. हा फॉर्म्युला ऑलरेडी वेल नोन आहे. देअरफॉर वी कॅन से दॅट कोसेक π/2 मायनस थिटा इज सेक थिटा. पण या ठिकाणी थिटाचं काम 5⁻⁴ करतोय, म्हणून मी त्याला असं लिहितो, इट इज कोसेक इनवर्स ऑफ, ओके, इट इज कोसेक ऑफ काय होईल π/2 मायनस थिटा. सो सध्या थिटा नसून 5⁻⁴ आहे, म्हणून 5⁻⁴ लिहा. मीन्स इट इज कोसेक इनवर्स ऑफ कोसेक. हा एक रूल आपल्याकडे आहे. मी आधीच बोललो होतो की ही प्रॉपर्टी खूप इम्पॉर्टंट आहे. कोसेक इनवर्स ऑफ कोसेक एक्स इज ऑलवेज एक्स. सो तो रूल आपण या ठिकाणी यूज करणार. मीन्स वी कॅन से दॅट कोसेक इनवर्स अँड कोसेक गेट कॅन्सल. देअरफॉर दिस गिव्स अस π/2 मायनस 5⁻⁴ and this is again the function in simple form. Therefore we can differentiate this. Okay, therefore differentiating with respect to x on both sides, दोन्ही साइडला डिफरन्शिएट करा. असे बरेच एक्झाम्पल आहेत. therefore it is dy/dx that is equals to what we can say that it is ddx of it is π/2 minus 5⁻⁴. ओके, स्ट्रेट फॉरवर्ड सुद्धा डिफरन्शिएट करू शकतो. मी इथेच लिहितो बघा. π/2 is constant, therefore its derivative is 0. ओके, मायनस 5⁻⁴ चा डेरिव्हेटिव्ह काय होईल, एक्सपोनेन्शियल फंक्शन आहे a⁻x सारखं. सो a⁻x सारखं असल्यामुळे इट इज 5⁻x into it is log 5. means our final derivative is nothing but dy/dx equals to minus of 5⁻x into it is log 5 and this is our required solution. ओके, अशा पद्धतीने एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. यानंतरचे जे एक्झाम्पल्स आहेत त्यामध्ये तुम्हाला ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले सुद्धा यूज करायचे आहेत. नेक्स्ट एक्झाम्पल 3rd and 4th चेक करा. फर्स्ट ऑफ ऑल एक्झाम्पल नंबर 3rd. ओके, सोल्युशनमध्ये जेही दिलेलं आहे त्याला आधी डिनोट करतो y ने. देअरफॉर दिस कॅन बी रिटन ॲज साइन इनवर्स ऑफ √1 मायनस कॉस एक्स दॅट इज डिवायडेड बाय 2. ओके, सो असं त्याला आपल्याला लिहिता येतं √1 मायनस कॉस एक्स डिवायडेड बाय 2. सो आता काय करायचं, आपलं आधीच टार्गेट होतं की हा रूट पण निघून जायला पाहिजे आणि हा रूट निघून जाणे आणि त्यानंतर हे फंक्शन जे आहे किंवा ही जी टर्म आहे ही साईनमध्ये कन्वर्ट व्हायला पाहिजे. यासाठी काही यूज करायचे असतात फॉर्म्युले. ते फॉर्म्युले मी सांगितलं होतं. हाफ अँगल फॉर्म्युले आहेत, डबल अँगल फॉर्म्युले आहेत. हे तुमचे बाय हार्ट प्रिपेअर पाहिजे ट्रिग्नोमेट्रीमध्ये. तर 1 मायनस कॉस थिटा ते मी या ठिकाणी डायरेक्टलीच लिहितो, साईडला काही लिहित नाही फॉर्म्युला. तुम्ही समजून घ्यायचं की हा 1 मायनस कॉस थिटा किंवा 1 मायनस कॉस एक्सचा फॉर्म्युला असतो 2 टाइम्स इट इज साइन स्क्वेअर x/2. हा हाफ अँगल फॉर्म्युला डिवाइडला 2 आहेत ते जसेच्या तसंच ठेवा. देअरफॉर वी कॅन से दॅट दिस 2 and 2 गेट कॅन्सल. मीन्स वी राईट इट ॲज साइन इनवर्स ऑफ दॅट इज √साइन स्क्वेअर x/2 असं उरतं. ओके, आफ्टर दॅट हा स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट सुद्धा निघून जातो. मीन्स वी कॅन राईट दिस ॲज साइन इनवर्स ऑफ इट इज साइन x/2. आणि हे तर माहिती आहे एफ इनवर्स ऑफ एफ ऑफ एक्स इज जस्ट एक्स. मीन्स साइन इनवर्स अँड साइन गेट कॅन्सल. दिस गिव्स अस x/2 अँड दिस इज अगेन फंक्शन इन सिम्पल फॉर्म. देअरफॉर वी डिफरन्शिएट दिस विथ रिस्पेक्ट टू एक्स. असं लिहायचं, मी काही लिहित नाही, तुम्ही लिहा. इट इज dy/dx दॅट इज इक्वल्स टू ddx ऑफ we can write it as x/2. ओके, सो यामधला हा जो 2 आहे डिवाइडला तो कॉन्स्टंट येतो म्हणून 1/2 मी कॉन्स्टंट घेतो आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स. ओके, सो डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स तुम्ही लिहू शकता. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स किती आहे, सो 1 मीन्स 1/2 into 1 इज नथिंग बट द आन्सर दॅट इज 1/2. ओके, हे होतं एक्झाम्पल नंबर 3rd. dy/dx मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस फंक्शन इज जस्ट 1/2. अशा पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व करायचं. जे 4th नंबरचं एक्झाम्पल आहे ते सुद्धा सिमिलर पॅटर्नने तुम्ही सॉल्व करू शकता. ओके, सो सिमिलर पॅटर्न मीन्स वी अगेन डिनोट दिस एक्झाम्पल नंबर 4 दॅट इज कॉस इनवर्स ऑफ किती होईल √1 प्लस कॉस एक्स डिवायडेड बाय 2 असं आहे. सो परत एकदा आपल्याला ब्रॅकेटच्या बाहेर कॉस इनवर्स दिसतो म्हणजे ब्रॅकेट कॉसमध्ये यायला पाहिजे. त्यासाठी परत एकदा ट्रिग्नोमेट्रीमध्ये जायचं आणि त्यामधला हाफ अँगल फॉर्म्युला उचलायचा 1 प्लस कॉस एक्सचा. सो 1 प्लस कॉस एक्सचा फॉर्म्युला असतो 2 टाइम्स कॉस स्क्वेअर x/2 डिवायडेड बाय 2 आणि हा रूट तर ॲज इट इज कम्प्लीट आहे तो असाच ठेवा. अगेन हे 2 तर इथेच निघून जातील. स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल झालं तर ॲन्सर होतं कॉस इनवर्स ऑफ इट इज कॉस
that is x by 2. Cos inverse of cos get cancel means it is just x by 2. ओके, सो आता y is equals to x by 2 ला कसं डिफरन्शिएट करायचं ते इथे सांगितलेलंच आहे. therefore we can say that dy by dx means derivative of this function with respect to x means it is d dx of x by 2 is just 1 by 2. ओके, दिस इज नथिंग बट द नेक्स्ट एक्झाम्पल. अशा पद्धतीने तुम्हाला ज्यावेळेस ब्रॅकेटच्या बाहेर इन्व्हर्स फंक्शन दिसतील त्यावेळेस ब्रॅकेट हे फंक्शन्समध्ये कन्वर्ट व्हायला पाहिजे. म्हणजे बाहेर जर साइन इन्व्हर्स दिसला तर ब्रॅकेटमध्ये साइन यायला पाहिजे, बाहेर जर कॉस इन्व्हर्स दिसला तर ब्रॅकेटमध्ये कॉस यायला पाहिजे. यामध्ये वेगवेगळे टाईप आहेत. कालचा जो टाईप होता तो डायरेक्ट मेथडनुसार आपण अप्लाय केले होते फॉर्म्युले जे बेसिक आहेत ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे. त्यानंतर आजच्या टाईपमध्ये काय करावं लागतं समजलं का? जे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स आहेत इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स त्याचा जो अँगल असतो तो अँगल आपल्याला साइन कॉस टॅन कॉट सेक कोसेकचे काही रिलेशन दिलेले आहेत ते रिलेशन्स आपल्याला कन्वर्ट करायचे आहेत विथ द हेल्प ऑफ बेसिक ट्रिग्नोमेट्रिक फॉर्म्युलेज. ओके, आणि त्यानंतर फंक्शन हे सिम्पल फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं आणि लगेच आन्सर भेटतं. आफ्टर दॅट नेक्स्ट टाईप जो येतो त्यामध्ये पण वेगळं काही तुम्हाला लर्न करायचं आहे. त्या ठिकाणी सबस्टिट्यूशन मेथड सांगणार आहे मी तुम्हाला हाऊ मेक द सबस्टिट्यूशन्स. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल नंबर 5 इज दॅट y is equals to cos inverse of under root of 1 minus cos x square divided by 2. ओके, असं एक्झाम्पल आहे. सो आता या एक्झाम्पलमध्ये काय करायचं पाहून घ्या. अगेन स्क्वेअर रूट आहे, ब्रॅकेट कॉस इन्व्हर्समध्ये आहे, म्हणजे हे जे फंक्शन आहे इनर मोस्ट फंक्शन हे सुद्धा कॉसमध्ये कन्वर्ट व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला हा रूट निघण्यासाठी आधी आपण 1 मायनस कॉस थिटाचा फॉर्म्युला यूज करू शकतो. मी आत्ता सांगितलं होतं 1 मायनस कॉस थिटाचा फॉर्म्युला असतो दॅट इज निगेटिव्ह साईन असेल तर आपण साईन घेत असतो. मीन्स वी कॅन राईट दिस ॲज 1 मायनस कॉस ऑफ थिटा इज 2 टाइम्स साईन स्क्वेअर एक्स बाय 2. सो एक्स बाय 2 किंवा थिटा बाय 2. तर या ठिकाणी थिटाचं काम एक्स स्क्वेअर करतोय म्हणून तो होईल साईन स्क्वेअर ऑफ एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय 2 असा फॉर्म्युला तयार होईल डिवायडेड बाय 2. ओके, फक्त फॉर्म्युले व्यवस्थित अप्लाय करा. आफ्टर दॅट दिस इज कॉस इनवर्स ऑफ. ओके, दिस 2 अँड दिस 2 गेट कॅन्सल. रूटमध्ये आहेच तो 2 टाइम्स सॉरी 2 निघून गेला आहे कॅन्सल झाला तो. देअरफॉर इट इज साईन स्क्वेअर ऑफ इट इज एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय 2. ओके, आफ्टर दॅट हा साईनचा स्क्वेअर जो आहे ना तो स्क्वेअर आपल्याला असा लिहिता येत असतो. इट इज कॉस इनवर्स ऑफ पाहून घेऊ कसा लिहिता येतो. ओके, साईन ऑफ इट इज एक्स स्क्वेअर बाय 2 इट इज होल स्क्वेअर. ओके, असे लिहिता येतं. तुम्हाला समजणारे सगळ्या स्टेप लिहितो. स्क्वेअर अँड स्क्वेअर रूट गेट कॅन्सल. देअरफॉर दिस कॅन बी रिटन ॲज कॉस इनवर्स ऑफ. ओके, उरतं काय? इट इज साईन ऑफ एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय 2 असं फंक्शन्स मिळेल. ओके, आणि असं फंक्शन्स मिळाल्यानंतर बाहेर कॉस इन्व्हर्स आहे ब्रॅकेटमध्ये साईन आहे. यासाठी आपण लास्ट प्रॉपर्टी सांगितली होती इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनची की काय करायचं या साईनला कन्वर्ट करायचं आहे कॉसमध्ये. साईनला कन्वर्ट करण्यासाठी कॉसमध्ये आपण अलाइड अँगल फॉर्म्युलेची मदत घेतो आणि अलाइड अँगल फॉर्म्युला असतो साईन थिटा इक्वल्स टू कॉस पाय बाय 2 मायनस थिटा. मीन्स वी राईट हिअर इट इज कॉस इनवर्स ऑफ ओके कॉस पाय बाय 2 मायनस थिटा. पण सध्याच्या प्रॉब्लेममध्ये थिटाचं काम एक्स स्क्वेअर बाय 2 करतो. देअरफॉर मी त्या ठिकाणी एक्स स्क्वेअर बाय 2 पुट करतोय. अगेन कॉस इनवर्स अँड कॉस गेट कॅन्सल. इट गिव्स अस पाय बाय 2 मायनस ऑफ एक्स स्क्वेअर बाय 2 अँड दॅट इज इक्वल्स टू वाय. ओके, सो आता फंक्शन सिम्पल फॉर्ममध्ये आहे डिफरन्शिएटिंग ऑन बोथ साइड्स. देअरफॉर वी राईट हिअर डिफरन्शिएटिंग ऑन बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. देअरफॉर इट इज डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू डी डी एक्स ऑफ काय होतं पाय बाय 2 मायनस ऑफ एक्स स्क्वेअर बाय 2. ओके, त्यामध्ये हा पाय बाय 2 जो आहे तो कॉन्स्टंट आहे. त्या पाय बाय 2चा डेरिव्हेटिव्ह 0 होईल आणि डी डी एक्स ऑफ एक्स स्क्वेअर बाय 2. ओके, सो हा जो एक्स स्क्वेअर बाय 2 आहे यामध्ये 2 कॉन्स्टंट आहे डिवाइडला आहे. सो तो डिवाइडला कॉन्स्टंट असल्यामुळे तो बाय कॉन्स्टंट रूल मीन्स के इंटू यू वाला रूल. के इंटू यू वाल्या रूलनुसार हा के म्हणजेच 1/2 कॉन्स्टंट आहे डेरिव्हेटिव्हच्या बाहेर येईल आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ तुम्हाला लिहावं लागेल एक्स स्क्वेअर. अँड वी नो दॅट द डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर इज माहीत आहे तुम्हाला डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर इज 2x. अगेन दिस 2 गेट कॅन्सल. आन्सर इज जस्ट मायनस एक्स अँड दिस इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस फंक्शन. एक्झाम्पल नंबर 6 इज टॅन इनवर्स ऑफ 1 मायनस टॅन एक्स बाय 2 अपॉन 1 प्लस टॅन एक्स बाय 2. ओके, सो ही जी टर्म आहे ही आपण 11th स्टँडर्डमध्ये ट्रिग्नोमेट्रीमध्ये सांगितलं होतं की अशा टर्म्स आल्या तर आपल्याला हा फॉर्म्युला यूज करायचा असतो. बघा हे जे प्रॉब्लेम्स आहे हे टोटली डिझाईन केलेलं आहे त्यांनी या फॉर्म्युल्याशी रिलेटेड. दॅट इज ॲडिशन ऑर सबट्रॅक्शन फॉर्म्युला. दॅट इज टॅन ऑफ ए मायनस बी किती असतो बा
tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a इंटू tan b. ओके, सो आपल्याकडे ज्यावेळेस ही अशी एक्सपान्शन असेल, कधी प्लस असतो कधी मायनस असतो. जर असं एक्सपान्शन असेल तर तो कन्वर्ट होतो टॅनमध्ये. मग या प्रॉब्लेममध्ये काय केलं, बाहेर टॅन इनवर्स ठेवलेला आहे आणि अशी टर्म्स तुम्हाला दिलेली आहे 1 मायनस tan x/2 अपॉन 1 प्लस tan x/2. मग आपलं टार्गेट असणार आहे की ही टर्म आपल्याला टॅनमध्ये कन्वर्ट करायची आहे. मग ही जर टर्म टॅनमध्ये कन्वर्ट करायची असेल तर त्याला कंपल्सरी असं एक्सप्रेस करणे मस्ट आहे. मग असं एक्सप्रेस करण्यासाठी आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागेल. मग ह्या ॲडजस्टमेंट तुमच्या लक्षात आल्या पाहिजे. ॲडजस्टमेंट कशा होतील पाहून घ्या. या ठिकाणी 1 दिलेला आहे, 1 मायनस tan x/2 मी ॲज इट इज लिहितो. त्यानंतर 1 प्लस हा tan x/2 लिहू शकतो मी 1 इंटू tan x/2. असं का घेतलं तर या फर्स्ट टर्मच्या ऐवजी किंवा या 1च्या ऐवजी आपल्याला tan a पाहिजे. मग 1च्या ऐवजी tan a पाहिजे तर कोणत्या अँगलसाठी टॅनच्या 1 व्हॅल्यू असते ते आपल्याला माहीत पाहिजे. बट वी नो दॅट tan π/4 म्हणतो मी किंवा tan 45 म्हणतो. tan 45ची किंमत 1 असते. देअरफॉर मी असं ॲडजस्ट करतो किंवा असं एक्सप्रेशन जर ॲडजस्ट केलं तर मला ब्रॅकेटमध्ये tan मिळणार आहे. सो मी तसं ॲडजस्ट करतो या वेने. बघा असे एक्झाम्पल आपण सॉल्व केले होते 11th मध्ये. इट इज tan इनवर्स ऑफ व्हॉट अबाउट दिस 1 कॅन बी रिटन ॲज tan π/4. ओके, त्या 1ला मी tan π/4 लिहितो मायनस दिस इज tan x/2 असं होईल. अगेन होल डिवायडेड बाय 1 प्लस 1ची किंमत परत tan π/4 टाकतो. इट इज इंटू tan x/2. आता थोडंसं ॲनालिटिकल ऑब्झर्वेशन जर घेतलं तर काय होईल बघा, tan a मायनस tan b तो राईट हँड साईड दिसतो. tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a tan b. फक्त a आणि bच्या जागा या ठिकाणी π/4 आणि x/2 ने घेतलेल्या आहेत. मीन्स दिस होल एक्सप्रेशन कॅन बी एक्सप्रेस ॲज tan a मायनस b सारखं त्याला एक्सप्रेस करता येतं. म्हणून ते लिहिता येईल tan इनवर्स ऑफ. ओके, इट इज tan ऑफ काय आहेत अँगल a इज π/4. देअरफॉर मी लिहितो π/4 मायनस आहे मध्ये म्हणून मायनस b इज x/2. देअरफॉर इट इज x/2 अँड दिस कंप्लीट द ब्रॅकेट. ओके, सो tan इनवर्स अँड tan गेट कॅन्सल. कारण माहिती आहे tan इनवर्स ऑफ tan x हा x असतो. मीन्स वी गेट द आन्सर ॲज दॅट आन्सर इज लाईक दिस. ओके, या ठिकाणी सॉल्व करूया पहा. देअरफॉर y इज इक्वल्स टू इट इज π/4 मायनस x/2. का लिहितो असं समजलं. tan इनवर्स आणि tan कॅन्सल होतो, π/4 मायनस x/2 उरतो आणि आता फंक्शन सिंपल फॉर्ममध्ये आहे. सो वी कॅन डिफरन्शिएट नाउ. देअरफॉर वी राईट हिअर डिफरन्शिएटिंग with respect to x on both sides we get d dx of π/4 minus x/2. ओके, डायरेक्ट डिफरन्शिएट करू शकता. डेरिव्हेटिव्ह सेपरेट करा. सेपरेट केल्यानंतर π/4चा डेरिव्हेटिव्ह 0 होईल आणि x/2चा डेरिव्हेटिव्ह आपण आता सांगितलं होतं किती येतो 1/2. कारण तो 1/2 कॉन्स्टंट आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ x1 येतो. मीन्स 1/2 इंटू 1 इट इज 1/2. देअरफॉर इट इज मायनस ऑफ 1/2. मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस फंक्शन इज मायनस 1/2. समजलं असेल थोडंसं लॉजिकल थिंकिंग कसं आहे की जी ब्रॅकेटमध्ये टर्म्स आहेत त्याला इन एनी हाऊ कंडिशन्स वी हॅव टू कन्वर्ट इंटू ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. ओके, सो अशा पद्धतीने सॉल्व करायचे. अजूनही काही एक्झाम्पल्स आपण घेणार आहे फॉर प्रॅक्टिस. एकदा तुमची प्रॅक्टिस झाली, एक्झाम्पल समजले की तुम्ही सुद्धा ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स सॉल्व करू शकता. एक्झाम्पल नंबर 7 इज दॅट कोसेक इनवर्स ऑफ 1/4 टाइम्स कॉस क्यूब 2x मायनस 3 इंटू कॉस 2x असं एक्झाम्पल आहे. आता या एक्झाम्पलमध्ये बाहेर कोसेक इनवर्स x दिसतो, ब्रॅकेटमध्ये अशा टर्म्स दिसतात. पण लॉजिकल थिंकिंग चांगलं असेल किंवा ट्रिपल अँगल फॉर्म्युले बाय हार्ट प्रिपेअर असतील तर ही पूर्णच्या पूर्ण टर्म्स एक प्रकारे ट्रिपल अँगल सारखी दिसते. कशी 4 टाइम्स कॉस क्यूब थीटा मायनस 3 कॉस थीटा. ओके, तसंच दिसतं. फक्त या ठिकाणी थीटा त्यांनी 2x घेतलेला आहे, बस एवढाच फरक आहे. मग हा फरक जर तुम्हाला ओळखता आला तर 4 कॉस क्यूब थीटा मायनस 3 कॉस थीटाचं डायरेक्ट ॲप्लिकेशन आहे ट्रिपल अँगल फॉर्म्युला. तो ट्रिपल अँगल किती होतो कॉस 3 थीटा होतो. ओके, मी तो त्या ठिकाणी साईडला फॉर्म्युला लिहून दिला तुम्हाला. इट इज कोसेक इनवर्स ऑफ 1/, काय होईल त्याचा कॉस ऑफ 3 थीटा. ओके, सो कॉस ऑफ 3 इंटू थीटा किती आहे सध्या 2x म्हणजे इट इज 3 इंटू 2x. Okay, means this formula is that 1 cos 3 into 2x. After that it is cosec inverse of. Okay, मी कॅल्क्युलेट करतो फक्त जस्ट 3 दुनी 6 मीन्स इट इज 1 cos of 6x असं मिळालं असतं. अगेन इट इज द रेसिप्रोकल दॅट इज 1 cos is we know that 1 cos is that is sec which is the 6x. Okay, but we know that here it is cosec inverse and here it is sec. ओके, सेकला कन्वर्ट करावं लागेल कोसेकमध्ये. सो ते कन्वर्ट करण्यासाठी आपण घेतो अलाइड अँगलची मदत. आणि अलाइड अँगल तुम्हाला माहीत आहे आता सेक π/2 मायनस थीटाचा फॉर्म्युला असतो
कोसेक पाय बाय 2 मायनस थिटाचा फॉर्म्युला असतो सेक थिटा, मीन्स सेक थिटा इज इक्वल्स टू कोसेक, ओके काय करायचं कोसेक इट इज पाय बाय 2 मायनस थिटा, थिटा म्हणजे आहेत 6x. ओके आफ्टर दॅट कोसेक इनवर्स अँड कोसेक विल गेट कॅन्सल, देन इट गिव्स अस जस्ट पाय बाय 2 मायनस 6x. तुम्हाला तो पाय बाय 2 मायनस 6x मिळेल. मीन्स वी कॅन राईट हिअर y इज इक्वल्स टू पाय बाय 2 मायनस 6x. ओके आता फंक्शन सिंपल फॉर्ममध्ये आहे, देअरफॉर वी डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x ऑन बोथ साइड, मीन वी राईट हिअर dy बाय dx इज इक्वल्स टू डी डी एक्स ऑफ काय करायचं आहे इट इज पाय बाय 2 मायनस 6x असं त्याला सॉल्व करता येईल. अँड वी सॉल्व दिस डेरिव्हेटिव्ह ऑफ पाय बाय 2 इज 0 मायनस 6 चा कॉन्स्टंट आहे, डेरिव्हेटिव्ह ऑफ x 1 येतो म्हणजे 6 into 1 which is minus 6 is the answer if we calculate this as. Okay, and next example number 8 is given that tan inverse of 1 minus cos 3x upon sin 3x. 9 number is cot inverse of sin 3x upon 1 plus cos 3x. Okay, so हे दोन एक्झाम्पल्स आहेत. बिफोर मी 8 नंबर सॉल्व करतो त्यानंतर 9 नंबर तुम्हाला सॉल्व करायचा आहे. ओके सो फर्स्ट ऑफ ऑल मी फर्स्ट एक्झाम्पल सांगतोय बघा. tan inverse of we denote first of all it is tan inverse of it is 1 minus cos 3x divided by that is sin 3x. ओके अशा पद्धतीने. आफ्टर दॅट आता काय करायचं होतं ब्रॅकेटच्या बाहेर tan इनवर्स दिसतो हे कन्वर्ट व्हायला पाहिजे tan मध्ये. त्यासाठी काही आपल्याला फॉर्म्युले यूज करायचे आहेत, ते फॉर्म्युले मी साईडला सांगतो बघा. 1 मायनस कॉस ऑफ थिटाचा फॉर्म्युला मी सांगितला होता ऑलरेडी, आणि त्यानंतर तुम्हाला साइन थिटाचा सुद्धा हाफ अँगल फॉर्म्युला माहीत आहे. दोन्ही हाफ अँगल फॉर्म्युले यूज करायचे. 1 मायनस कॉस थिटा असतो 2 टाइम्स साइन स्क्वेअर थिटा बाय 2, तसंच साइन थिटा असतो 2 टाइम्स साइन थिटा बाय 2 इंटू इट इज कॉस थिटा बाय 2. दीज आर द हाफ अँगल फॉर्म्युले वी हॅव टू यूज हिअर, दॅट इज tan इनवर्स ऑफ 1 मायनस कॉस 3x अपॉन साइन 3x. आता हा फॉर्म्युला यूज करायचा आहे, फक्त थिटाची जागा या ठिकाणी 3x ने घेतलेली आहे. सो या ठिकाणी थिटा जो दिसतो ना फॉर्म्युल्यामध्ये त्याच्याऐवजी फक्त 3x रिप्लेस करा, तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड सॉल्व करता येईल. मीन्स दिस कॅन बी रिटन ॲज tan इनवर्स ऑफ काय होईल 1 मायनस cos 3 theta means it is 2 times sin square of 3x divided by 2 divided by हा पण तसाच होईल 2 times. सेकंड फॉर्म्युला 2 times sin theta म्हणजेच 3x divided by 2 into cos 3x divided by 2. Okay, this is again the another formula. Okay, after that this 2 get cancel आणि यामधला एक एक साइन सुद्धा कॅन्सल होतो. म्हणजे उरतं काय ते ब्रॅकेटमध्ये व्यवस्थित पाहून घ्या. इट इज tan इनवर्स ऑफ 2 कॅन्सल झाला होता, एक साइन आणि इथला एक साइन कॅन्सल, न्यूमरेटरमध्ये एक साइन उरतो साइन 3x डिवायडेड बाय 2. अगेन इन डिनॉमिनेटर cos 3x बाय 2 उरलेला आहे, सो इट इज cos 3x डिवायडेड बाय 2. साइन अपॉन cos दॅट इज tan, देअरफॉर वी कॅन से दॅट इट इज tan इनवर्स ऑफ काय राहील ते tan 3x डिवायडेड बाय 2 असं होईल. ओके सो tan इनवर्स अँड tan गेट कॅन्सल, आन्सर इज 3x डिवायडेड बाय 2. सिंपल फॉर्ममध्ये कन्वर्ट झालं. आता सिंपल फॉर्ममध्ये कन्वर्ट झाल्यानंतर दिस इज y इज इक्वल्स टू 3x डिवायडेड बाय 2, देअरफॉर वी कॅन डिफरन्शिएट दिस. आता डिफरन्शिएट जर केलं तर काय होईल dy बाय dx दॅट इज इक्वल्स टू डी डी एक्स ऑफ असं लिहिता येतं. इट इज 3x डिवायडेड बाय 2, 3/2 कॉन्स्टंट आहे तो डेरिव्हेटिव्हच्या बाहेर येतो बाय प्रोडक्ट. ओके देअरफॉर इट इज डी डी एक्स ऑफ वी जस्ट राईट हिअर x and we know that the derivative of x is 1, therefore 3/2 into 1 is 3/2. This is our required solutions. Okay, जो 9th नंबर जे दिलेला आहे ते तुम्ही ट्राय करा. हेच दोन फॉर्म्युले यूज करायचे आहेत. फक्त या ठिकाणी 1 प्लस कॉस आहे, सो 1 प्लस कॉस आहे तर तुम्ही काय करायचं कॉसचा फॉर्म्युला यूज करायचा. 2 टाइम्स कॉस स्क्वेअर थिटा बाय 2 असं असतो, तो यूज करा. असं स्ट्रेट फॉरवर्ड सॉल्व करत जा, तुम्हाला रेग्युलर पॅटर्नने आन्सर मिळतं या एक्झाम्पल सारखं. ओके नेक्स्ट एक्झाम्पल नंबर 10 आहे. त्या ठिकाणी कॉट इनवर्स ऑफ कॉस x अपॉन 1 प्लस साइन x. ओके इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे. अशा टर्म्स आल्या तर काय सॉल्व करायचं नेहमी करता लक्षात ठेवा. लेट y इज इक्वल्स टू कॉट इनवर्स ऑफ कॉस x अपॉन 1 प्लस साइन x. ओके आपल्याला माहिती आहे कॉट इनवर्सचा जर टॅन इनवर्स घेतला तर हे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर इंटरचेंज होतात, असा फॉर्म्युला मी लिहून दिलेला आहे तुम्हाला. कॉट इनवर्स ऑफ 1/x टॅन इनवर्स x असं लिहिलं होतं आपण. सो कॉट इनवर्स ऑफ कॉस x अपॉन 1 प्लस साइन x कॅन बी रिटन ॲज टॅन इनवर्स ऑफ 1 प्लस साइन x अपॉन कॉस x. हे लिहिलं होतं आपण विथ द हेल्प ऑफ दॅट इज द
प्रॉपर्टीज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. ओके, आफ्टर दॅट आता नेहमी करता लक्षात ठेवा हा टॅन इन्व्हर्स आहे तर ब्रॅकेटमध्ये टॅन मिळवायचा असतो. मग टॅन मिळवण्यासाठी कसं सॉल्व करायचं बघा, मी काय करतो सेपरेटली याला कन्सिडर करतो, कॅल्क्युलेशन्स करतो. यानंतर नमी करता लक्षात ठेवा 1 + sin x आणि 1 - sin x आलं तर त्याला कसं सॉल्व करायचं ते या ठिकाणून लक्षात येईल तुम्हाला. ओके, मी सेपरेटली ही टर्म्स घेतो आणि त्याला कॅल्क्युलेट करून दाखवतो. पहा कसं होईल. 1 + sin x अपॉन 1 + sin x अपॉन cos x ला कसं यूज करायचं ते इम्पॉर्टंट आहे. लक्ष द्या, ज्यावेळेस 1 + sin किंवा 1 - sin येतो त्यावेळेस तुम्हाला कॅल्क्युलेशन अशा पद्धतीने करायचे असतात. 1 + sin आला तर काय करायचं पाहून घ्या. हा जो 1 आहे ना, या 1चा तुम्हाला फंडामेंटल आयडेंटिटी यूज करायची cos²θ/2 प्लस sin²θ/2 अशी फंडामेंटल आयडेंटिटी पुट करायची. ओके, म्हणजे cos²θ/2 प्लस sin²θ/2 1 होतो आणि sin x आहे. सो sin x किती तर हाफ अँगल येत जातात. या ठिकाणी हाफ अँगल घेतला, या ठिकाणी पण हाफ अँगल आला. कारण याला जर आपण हाफ अँगल फॉर्म्युला यूज केला sin थीटाचा तर तो असा येतो 2 टाइम्स sin x/2 इंटू इट इज cos x/2. ओके, असा फॉर्म्युला आहे तो. देअरफॉर वी राईट हिअर या ठिकाणी असं मिळतं तुम्हाला cos² x/2 प्लस sin² x/2 प्लस 2 टाइम्स sin x/2 इंटू इट इज cos x/2. देअरफॉर अगेन cos x. आता हे सगळंच्या सगळं एक्सपान्शनमध्ये तयार झालं. देअरफॉर मी कॉसचा फॉर्म्युला यूज करतो. इट इज बघा, एक फॉर्म्युला होता cos थीटाचा, तो फॉर्म्युला असा होता इट इज cos² x/2 मायनस sin² x/2. ओके, हे फॉर्म्युले तुम्ही चेक करू शकता इन हाफ अँगल फॉर्म्युले. सगळेच्या सगळे हाफ अँगलमध्ये तुम्हाला पाहायला भेटतात. आता थोडीशी व्यवस्थित मांडणी करूया या ठिकाणी. दिस कॅन बी रिटन ॲज 1 + sin x अपॉन cos x मी असंच ठेवतो या ठिकाणी. दिस इज कॅन बी रिटन ॲज बघा, मी व्यवस्थित मांडणी करतो या ठिकाणी. इट इज cos x/2 चा होल स्क्वेअर असं लिहिता येतं याला. प्लस ही टर्म मी आधी घेतो प्लस 2 टाइम्स cos x/2 इंटू इट इज sin x/2 प्लस इट इज हा sin² x/2 तुम्हाला मिळायलाच पाहिजे. ओके, म्हणजे sin² x/2 किंवा sin x/2 चा होल स्क्वेअर तुम्ही त्याला असंही मांडणी करू शकता. आफ्टर दॅट डिवायडेड बाय हा cos² x/2 मायनस sin² x/2 आहे. सो याला यूज करू शकता तुम्ही, असा फॉर्म्युला यूज करू शकता. बघा, cos² x/2 मायनस sin² x/2 मी एक टर्म अशीच ठेवतो त्याची cos² x/2 मायनस sin² x/2. ओके, सो आता आफ्टर दॅट या ठिकाणी जर थोडंसं लॉजिकली विचार केला आपण तर कसं होतं बघा. कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे त्या ठिकाणी. कसा होईल कॅल्क्युलेशन्स ते लक्ष द्या. a² प्लस टॉईस ab प्लस b². काय दिसतं? a² प्लस टॉईस ab प्लस b² मीन्स इट इज द एक्सपान्शन फॉर्म्युला. आणि cos² x/2 मायनस sin² x/2 हा आहे a² मायनस b² सारखा. मीन्स वी कॅन राईट दिस ॲज इट इज इक्वल्स टू. ओके, लक्ष द्या, हे एक्सपान्शन आहे. कोणाचं एक्सपान्शन तर a + b होल स्क्वेअर. पण या प्रॉब्लेममध्ये a म्हणजेच cos x/2 आणि b म्हणजेच sin x/2 त्या ब्रॅकेटचा स्क्वेअर. म्हणजे एक प्रकारे हे a + b होल स्क्वेअरचं एक्सपान्शन आहे. आफ्टर दॅट हे a² मायनस b² सारखं आहे. ओके, cos² x/2 मायनस sin² x/2. a² मायनस b² हा फॅक्टरायझेशन फॉर्म्युला आहे. a² मायनस b² काय होतो माहिती आहे सगळ्यांना. इट इज a मायनस b. ओके, a मायनस b मीन्स cos x/2 मायनस इट इज sin x/2. ओके, म्हणजे हा झाला a मायनस b इंटू इट इज a प्लस b मीन्स इट इज cos x/2 प्लस इट इज sin x/2. हा होतो सेकंड फॉर्म्युला. ओके, सो हा a² मायनस b² ने एक्सपांड केला तर असा तयार होतो. आफ्टर दॅट काय करायचं आहे बघा, ही टर्म आणि ही टर्म सारखी आहे पण या टर्मचा स्क्वेअर असल्यामुळे यामधली एक टर्म आणि ही एक टर्म कॅन्सल होते. उरतं काय आपल्याकडे ते इम्पॉर्टंट आहे. उरतं ते cos x/2 प्लस sin x/2 हा न्यूमरेटरमध्ये उरला डिवायडेड बाय cos x/2 मायनस sin x/2 असं होईल. क्लिअर? सो आता काय करतात लक्ष द्या. आता cos x/2 प्लस sin x/2 cos x/2 मायनस sin x/2 आणि हे पूर्ण एक्सपान्शन ब्रॅकेटच्या बाहेर टॅन इन्व्हर्स आहे. आपल्याला हे एक्सपान्शन टॅनमध्ये पाहिजे. टॅनमध्ये मिळवण्यासाठी काय करायचं बघा, टॅनचा फॉर्म्युला काय असतो साइन अपॉन कॉस, म्हणजे डिवाइडला कॉस पाहिजे. मग अशा वेळेस काय करतात, हे सगळं कॅल्क्युलेशन 11th स्टँडर्डमध्ये लर्न केलेलं आहे आपण. सो आफ्टर दॅट काय करायचं बघा, या पूर्ण टर्म्सला
डिवाइड दॅट न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर. या टर्मच्या प्रत्येक टर्मला, या न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटरच्या प्रत्येक टर्म्सला तुम्हाला डिवाइड करायचं असतं cos x/2 ने किंवा या पहिल्या टर्म्सने. ओके, सो त्याने डिवाइड केलं तर कसं होईल बघा. cos x/2 अपॉन cos x/2 1 होईल, प्लस sin x/2 अपॉन cos x/2 होईल. याला डिवाइड केलं तर sin x/2 अपॉन cos x/2 त्या ठिकाणी tan x/2 तुम्हाला लिहिता येईल, डिवायडेड बाय cos x/2 अपॉन cos x/2 1 होईल, मायनस sin x/2 अपॉन cos x/2 इट इज tan x/2 होईल. ओके, आणि परत अशीच टर्म आपण एका एक्झाम्पलमध्ये सॉल्व केली आज. ओके, या क्वेश्चन 2 मध्ये आपण अशी एक टर्म सॉल्व केली होती की 1 प्लस टॅन आणि 1 मायनस टॅन आलं की काय करायचं, तर त्याला टॅन ए प्लस बी किंवा टॅन ए मायनस बी मध्ये कन्वर्ट करायचं. सो टॅन ए प्लस बी आणि टॅन ए मायनस बी मध्ये कन्वर्ट करण्यासाठी लक्ष द्या काय करतात, हा 1 जो आहे या 1ची किंमत तुम्हाला पुट करायची असते. दॅट व्हॅल्यू इज टॅन π/4 प्लस इट इज टॅन x/2 डिवायडेड बाय 1 मायनस. ओके, याला सोबत काही नाही म्हणजे मी 1 ने मल्टिप्लाय करू शकतो, मीन्स इट इज 1 इंटू टॅन x/2. आणि या 1ची जर व्हॅल्यू आपण पुट केली टॅन π/4 तर हे एक्सपान्शन दिसायला एकदम व्यवस्थित दिसतं. म्हणजेच असं होईल, मीन्स टॅन ए प्लस टॅन बी अपॉन 1 मायनस टॅन ए इंटू टॅन बी. कोणाचा फॉर्म्युला होता, टॅन ए प्लस टॅन बी अपॉन 1 मायनस टॅन ए टॅन बी. हा फॉर्म्युला जो होता तो होता टॅन, कोणाचा फॉर्म्युला होता तो टॅन ए प्लस बीचा. ओके, टॅन ए प्लस बी मीन्स वी राईट हियर ए मीन्स π/4 अँड बी मीन्स x/2. म्हणजेच दिस फॉर्म्युला इज ऑफ टॅन π/4 प्लस x/2. याच्यानंतर नेहमी करता लक्षात ठेवा मी काय बोलतो, ज्या ज्या ठिकाणी 1 प्लस साईन आणि 1 मायनस साईन येईल त्या प्रत्येक टर्मचे कॅल्क्युलेशन्स तुम्हाला अशाच पद्धतीने सॉल्व करायचे आहेत. ओके, इच अँड एव्हरी टाइम ते कॅल्क्युलेशन्स असेच सॉल्व करा. ओके, 1 मायनस साईन असो की 1 प्लस साईन असो, प्लस असेल तर इथे प्लस साईन येईल टॅन π/4 प्लस x/2. जर 1 मायनस साईन असता तर इथे तुम्हाला साईन मिळालं असतं टॅन π/4 मायनस x/2. ओके, सो साईननुसार त्या ठिकाणी चेंजेस होत राहतात. आणि ज्यावेळेस आपण MCQ सॉल्व करतो ना, तर MCQ सॉल्व करण्यासाठी तुम्हाला या टर्मचे शॉर्टकट फॉर्म्स माहीतच पाहिजे. म्हणजे आता जे जे एक्झाम्पल घेतो आपण त्या प्रत्येक एक्झाम्पलमध्ये एक एक शॉर्टकट तयार होतो. तो शॉर्टकट तुम्हाला बाय हार्ट प्रिपेअर करायचा आहे कॉम्पिटेटिव्हसाठी, कारण कॉम्पिटेटिव्हमध्ये इतका वेळ नाही राहणार आहे तुमच्याकडे कॅल्क्युलेशन करायला. यासाठी तुम्हाला एक तर डायरेक्ट स्टेप लिहिता आल्या पाहिजे किंवा त्या टर्म्सचे शॉर्टकट माहीत पाहिजे. सो शॉर्टकट काय होईल, 1 प्लस साइन एक्स अपॉन कॉस एक्स ला डायरेक्टली पुट करू शकता टॅन π/4 प्लस x/2. हे CET साठी किंवा JEE साठी सांगतोय. JEE साठी किंवा CET साठी जर अशा टर्म दिसल्या तर डायरेक्ट ॲप्लिकेशन झालं पाहिजे टॅन π/4 प्लस x/2, तरच तुम्हाला MCQ सॉल्व करणे शक्य होईल. ओके, सो समजलं काय केलं, टॅन π/4 प्लस x/2 मिळाला. आता ती जी किंमत आहे ती किंमत आपण या इक्वेशनमध्ये पुट करू. दॅट इक्वेशनला मी नेम देतो, इट इज 1. का 1 प्लस साइन एक्स अपॉन कॉस एक्स ची किंमत मिळाली टॅन π/4 प्लस x/2. पुट दिस व्हॅल्यू इन इक्वेशन 1. देअरफॉर इक्वेशन 1 बिकम्स y इज इक्वल्स टू इट इज टॅन इनवर्स ऑफ काय होईल ते पहा, 1 प्लस साइन एक्स अपॉन कॉस एक्स ची किंमत मी पुट करतोय, इट इज टॅन π/4 प्लस इट इज x/2. ओके, सो टॅन इनवर्स अँड टॅन कॅन्सल्स होतात, मीन्स वी गेट इट ॲज π/4 प्लस x/2 इज द व्हॅल्यू ऑफ दिस फंक्शन. ओके, कॅल्क्युलेशन केल्यानंतर बघा सिंपल फॉर्ममध्ये कन्वर्ट झालेलं आहे. अगेन देअरफॉर डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑन बोथ साईड. दोन्ही साईडला जर डिफरन्शिएट केलं तर स्ट्रेट फॉरवर्ड कॅल्क्युलेशन होतील. ddx ऑफ काय होतं, ddx ऑफ वी राईट हिअर π/4 प्लस x/2. यानंतर लक्षात ठेवा π/4चा डेरिव्हेटिव्ह सांगितलं होतं कॉन्स्टंट आहे, डेरिव्हेटिव्ह 0 होईल. आणि x/2चा डेरिव्हेटिव्ह हा 1/2 होतो. मीन्स वी कॅन से दॅट इट इज dy/dx that is equals to the 1/2 which is the required solution. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेशन सुद्धा करायचे आहेत. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल नंबर 11 इज दॅट y is equals to tan inverse of √1 plus cos x upon 1 minus cos x. स्ट्रेट फॉरवर्ड प्रॉब्लेम आहे, फक्त फॉर्म्युले तुमचे बाहेर प्रिपेअर पाहिजे. बघा कसं सॉल्व करायचं. y is equals to tan inverse of फॉर्म्युला माहीत असेल 1 plus cos x चा, आठवत असेल तर इट इज 2 टाइम्स cos स्क्वेअर x/2 हा हाफ अँगल फॉर्म्युला आहे. 1 मायनस कॉस एक्सचा असतो 2 टाइम्स साइन स्क्वेअर ऑफ x/2 हा त्याचाही फॉर्म्युला तयार होतो. अगेन दिस 2 टू गेट कॅन्सल या ठिकाणी. देअरफॉर दिस कॅन रिटन ॲज टॅन इनवर्स ऑफ √ऑफ
कॉस स्क्वेअर एक्स बाय टू अपॉन साइन स्क्वेअर एक्स बाय टू ते झाले असते कॉट स्क्वेअर एक्स बाय टू. ओके, अशा पद्धतीने. आफ्टर दॅट हा स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल होतात. मीन्स दिस कॅन बी रिटन ॲज टॅन इनवर्स ऑफ विच इज द कॉट एक्स बाय टू. ओके, स्ट्रेट फॉरवर्ड आहे. आता हे काही सांगायची गरज नाही. कॉटला कन्वर्ट करा टॅनमध्ये. अगेन कॉट थिटा इज इक्वल्स टू टॅन पाय बाय टू मायनस थिटा विच इज द अलाइड अँगल. देअरफॉर वी राईट हिअर टॅन इनवर्स ऑफ कॉट ऑफ एक्स बाय टूला लिहिता येतं टॅन पाय बाय टू मायनस थिटा म्हणजेच या ठिकाणी एक्स बाय टू आहे. देअरफॉर वी राईट हिअर tan pi by 4 minus x by 2. Then tan inverse and tan get cancelled. Then we get it as that is nothing but the y is equals to बघा काय मिळतं tan inverse and tan cancel होतो pi by 4 minus x by 2. ओके, आणि आता pi by 4 minus x by 2 चा डेरिव्हेटिव्ह काही सांगायची गरज नसायला पाहिजे. Therefore we write here dy by dx that is equals to d dx of pi by 4 minus of x by 2. ओके, सो पाय बाय 4 मायनस एक्स बाय 2 जर घेतलं तर डेरिव्हेटिव्ह ऑफ पाय बाय 4 इज 0 मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स बाय 2 मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स इज 1. ओके, अँड 2 इज कॉन्स्टंट. देअरफॉर डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स बाय 2 मी 1 लिहिलं तरी सुद्धा चालतं. मायनस 1 बाय 2 येतो डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स बाय 2चा डेरिव्हेटिव्ह येईल 1 बाय 2. देअरफॉर वी राईट हिअर आन्सर इज मायनस 1 बाय 2. एक्झाम्पल इज टॅन इनवर्स ऑफ कोसेक एक्स प्लस कॉट एक्स. ओके, सो अगेन फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू कन्वर्ट दॅट ब्रॅकेट इन टर्म्स ऑफ टॅन. ओके, टॅनमध्ये आणण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, मी आधी प्रॉब्लेम लिहितो. टॅन इनवर्स ऑफ कोसेक एक्स प्लस कॉट एक्स. आपलं टार्गेट असेल की वी कन्वर्ट दिस इन टू द टॅन. टॅनमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आधी त्याला आपण साईन आणि कॉसमध्ये कन्वर्ट करूया, कारण वेगवेगळे फंक्शन्स आहेत, कोसेक आणि कॉट आहे. देअरफॉर दिस इज रिटन ॲज 1 अपॉन साईन एक्स प्लस कॉट एक्सला लिहिता येतं कॉस एक्स अपॉन साईन एक्स. ओके, these are the basic formulas. After that tan inverse of 1 upon sin x denominator same आहे, we write just once. Therefore it is 1 plus cos x, and 1 plus cos x is already known. We can say that it is 1 plus cos x is 2 times फॉर्म्युला आहेच ना आपल्याकडे 2 times cos square x by 2 आणि sin x चा हाफ अँगल फॉर्म्युला आहे 2 times sin x by 2 into it is cos एक्स बाय 2 असं होईल. आणि परत हा 2 2 एकदा कॅन्सल होतो. इथे एक कॉस आणि इथला एक कॉस कॅन्सल होतो. मीन्स दिस इज रिटन ॲज टॅन इनवर्स ऑफ कॉस एक्स बाय 2 या ठिकाणी उरतो डिवायडेड बाय साईन एक्स बाय 2 या ठिकाणी उरतो. ओके, कॉस अपॉन साईन परत एकदा कॉट होतो. देअरफॉर टॅन इनवर्स ऑफ कॉस अपॉन साईन इज कॉट एक्स बाय 2. ओके, आता वेल नोन आहे कॉट एक्स बाय 2 कन्वर्ट इन टू टॅन विथ द हेल्प ऑफ अलाइड अँगल. अलाइड अँगल तुम्हाला काही शिकवायची गरज नाही आहे. इट इज टॅन दॅट इज पाय बाय 2 मायनस थिटा असा होतो. टॅन इनवर्स ऑफ इट इज टॅन पाय बाय 2 मायनस सध्या थिटा किती आहे प्रॉब्लेममध्ये, थिटा मीन्स हिअर एक्स बाय 2. देअरफॉर वी राईट इट इज टॅन पाय बाय 2 मायनस एक्स बाय 2. अगेन वी नो दॅट बाय फॉर्म्युला और प्रॉपर्टी टॅन इनवर्स अँड टॅन गेट कॅन्सल. It gives us pi by 2 minus x by 2. This is y. Okay, differentiating with respect to x on both sides, we can say that it is dy by dx that is equals to d dx of काय pi by 2. pi by 2 कॉन्स्टंट आहे, डेरिव्हेटिव्ह 0 होतो. मायनस ऑफ x by 2 चा डेरिव्हेटिव्ह काही सांगायची गरज नाही. मीन्स आन्सर इज मायनस 1 by 2. एक्झाम्पल इज लेट अस सपोज दॅट y इक्वल्स टू कॉट इनवर्स ऑफ ब्रॅकेटमध्ये ही सगळी टर्म्स दिलेली आहे. असं एक्झाम्पल जेईमध्ये विचारलं होतं. ओके, सो त्या ठिकाणी आय थिंक टॅन इनवर्स दिला होता. सो ओके, आता बघा काय वाय इज इक्वल्स टू कॉट इनवर्स ऑफ काय वाय इज इक्वल्स टू कॉट इनवर्स ऑफ हे सगळे एक्सप्रेशन्स तुम्हाला दिलेलं आहे. ओके, सो आपलं टार्गेट आहे की जर ब्रॅकेटच्या बाहेर जर कॉट इनवर्स आहे तो ब्रॅकेटमध्ये एकतर कॉटच यायला पाहिजे किंवा कॉटचा रेसिप्रोकल असतो टॅन, तो टॅनही आला तरी सुद्धा चालतो. ओके, पण या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की बाहेर जर कॉट इनवर्स आहे तर ब्रॅकेटमध्ये कॉट यायला पाहिजे. मग आता ह्या टर्म्स थोड्याशा कॉम्प्लिकेटेड दिसतात. आम्ही त्याला आधी सिम्पल फॉर्ममध्ये सॉल्व्ह करतो, त्यानंतर तुम्हाला त्याला एकदम इझी वेने समजून घेता येईल. बघा काय रूट 1 प्लस साईन 4x बाय 3 प्लस रूट 1 मायनस साईन 4x बाय 3 म्हणजे 1 प्लस साईन एक्स आणि 1 मायनस साईन एक्सच्या टर्म आले की कसं कॅल्क्युलेट करायचं आपण एका प्रिव्हियस एक्झाम्पलमध्ये सांगितलं होतं. फर्स्ट ऑफ ऑल मी 1 प्लस साईन
4x/3 ला कॅल्क्युलेट करून देतो तुम्हाला, त्यानंतर व्यवस्थित मांडणी करता येईल बघा. सो दिस कॅन बी रिटन ॲज 1 प्लस साइन ऑफ, हा जो 4 आहे ना, मी 4 ला असं लिहितो, इट इज 2 इंटू दॅट इज 2x/3. ओके, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मांडणी अशी करायची आहे, हा जो 1 आहे ना, या 1 ला असं लिहिता येतं कॉस स्क्वेअर 2x/3 प्लस साइन स्क्वेअर इट इज 2x/3. ओके, अशी त्याची मांडणी होते. त्यानंतर साइन 2 थीटा, साइन ऑफ 2 थीटा हा डबल अँगल फॉर्म्युला आहे. साइन ऑफ 2 थीटाचा फॉर्म्युला काय असतो, 2 टाइम्स साइन थीटा इंटू कॉस थीटा, मीन्स वी राईट हिअर 2 टाइम्स साइन थीटा म्हणजे 2x/3, 2 टाइम्स साइन थीटा इंटू कॉस थीटा मीन्स इट इज कॉस 2x/3. ओके, असं कॅल्क्युलेशन्स होतील. आणि मांडणी जर घेतली व्यवस्थित तर असं लिहिता येतं, इट इज कॉस स्क्वेअर 2x/3 प्लस, मी ही टर्म आधी लिहितो आणि ॲडजस्ट करून लिहितो, इट इज 2 टाइम्स कॉस 2x/3 इंटू इट इज साइन 2x/3. ओके, अशी मांडणी करा. प्लस हा साइन स्क्वेअर 2x/3 लास्टला लिहितो अशा पद्धतीने, मीन्स इट इज ए स्क्वेअर प्लस टॉइस AB प्लस बी स्क्वेअर. ए स्क्वेअर प्लस टॉइस AB प्लस बी स्क्वेअर इज द एक्सपान्शन ऑफ ए प्लस बी होल स्क्वेअर. माहिती आहे तुम्हाला, ए मीन्स या ठिकाणी घ्यायचा असतो कॉस 2x/3. ओके, प्लस बी मीन्स घ्यायचा आहे साइन 2x/3. ओके, इट इज होल स्क्वेअर. अगेन इट इज 1 प्लस साइन 4x/3. ओके, हा 1 प्लस 4x/3 मिळाला. आफ्टर दॅट आता या ठिकाणी जर बघितलं प्रॉब्लेममध्ये तर त्याचं स्क्वेअर रूट आहे, मग मी स्क्वेअर रूट लिहितो. सो स्क्वेअर रूट जर लिहिलं तर काय होईल, इट इज अंडर रूट ऑफ 1 प्लस साइन 4x/3. इकडे जर स्क्वेअर रूट घेतलं तर इकडे स्क्वेअर रूट घ्या, मीन्स दिस गिव्ज अस कॉस 2x/3 प्लस साइन 2x/3. This is nothing but the representation of this type. मग अंडर रूट ऑफ 1 प्लस साइन 4x/3 इक्वल्स टू कॉस 2x/3 प्लस साइन 2x/3. आता काय करायचं आहे तुम्हाला, सो 1 प्लस साइन 4x/3 मिळाला तर 1 मायनस साइन 4x/3 सांगता येईल. मीन्स सिमिलरली वी कॅन से दॅट अंडर रूट ऑफ 1 मायनस साइन 4x/3 काय होईल, यावरून अंदाज घेता येईल तुम्हाला. ओके, सो सिमिलरली वी कॅन प्रूव्ह, असेच कॅल्क्युलेशन्स करायचं आणि सिमिलरली त्याला प्रूव्ह करता येतं कॉस 2x/3 मायनस साइन 2x/3 इज द रिक्वायर्ड सोल्युशन. ओके, तर ह्या दोन टर्म्स मिळाल्या. त्यानंतर याला कॅल्क्युलेट करा ब्रॅकेटला, या पूर्ण ब्रॅकेटला मी या ठिकाणी कॅल्क्युलेट करतो. बघा कॅल्क्युलेशन्स कसे होतील. रूट 1 प्लस साइन कन्सिडर, और वी फर्स्ट सॉल्व दिस टर्म सेपरेटली अँड देन वी पुट द व्हॅल्यूज इन दॅट expression. Okay, so root 1 plus sine 4x/3, okay, plus under root 1 minus sine 4x/3. Okay, again divided by, तसंच याला कॅल्क्युलेट करता येईल. सो अंडर रूट ऑफ 1 प्लस साइन 4x/3 मायनस अंडर रूट ऑफ 1 मायनस साइन 4x/3. ओके, सो या प्रत्येक टर्मची किंमत पुट करा आणि सॉल्व करा. जर सॉल्व केलं आपण तर असं होईल, बघा या पहिल्या टर्मची किंमत आहे कॉस 2x/3 प्लस साइन 2x/3, हे न्यूमरेटर झालं, प्लस मध्ये प्लस आहे. अंडर रूट 1 मायनस साइन 4x/3 ची किंमत मिळाली कॉस 2x/3 मायनस साइन 2x/3 असं मिळालं ते न्यूमरेटर. ओके, सो आफ्टर दॅट डिनॉमिनेटरमध्ये सुद्धा तेच काय होईल, कॉस 2x/3 प्लस साइन 2x/3 मायनस ऑफ काय होतं, ही टर्म होती कॉस 2x/3 मायनस साइन 2x/3. ओके, असं होतं. सो न्यूमरेटरमध्ये काय होतं, साइन 2x/3 मायनस साइन 2x/3 हे कॅन्सल होतील. कॉस 2x/3 प्लस कॉस 2x/3, दिस गिव्ज अस 2 टाइम्स कॉस 2x/3. डिनॉमिनेटरला जर कॅल्क्युलेट केलं तर ते असं होतं बघा, या निगेटिव्ह साईनने जर मल्टिप्लाय केलं तर ही पहिली टर्म निगेटिव्ह होईल, मीन्स हे मायनस कॉस 2x/3 होतील आणि हे प्लस साइन 2x/3 होतील.
ओके, सो मी त्याला कॅल्क्युलेट करतो. आता कसं, तर cos 2x/3 आणि मायनस cos 2x/3 कॅन्सल होतात, उरतं काय sin 2x/3 प्लस sin 2x/3, इट इज 2 टाइम्स sin 2x/3. ओके, असं कॅल्क्युलेशन्स. अगेन दिस 2 टू गेट कॅन्सल, cos अपॉन sin is nothing but the well known, that is cos upon sin is cot, that is 2x/3. means the calculation of whole this expression is cot 2x/3. कधी कधी काही प्रॉब्लेममध्ये काय करतील, तुम्हाला कॉट इन्व्हर्स न देता टॅन इन्व्हर्स पण देतील, मग तुम्ही समजून घ्यायचं की असंच त्याला कॅल्क्युलेट करायचं आणि रिक्वायर्ड आन्सर मिळवायचं. आता आलेल्या एक्सप्रेशनची किंमत मी या ठिकाणी पुट करणार आहे. हे जे एक्सप्रेशन मिळालं आपल्याला, या पूर्ण एक्सप्रेशनची व्हॅल्यू जी आहे cot 2x/3 ती आपण इक्वेशनमध्ये पुट करूया. देअरफॉर वी कॅन से दॅट y इज इक्वल्स टू इट इज cot इन्व्हर्स ऑफ इट इज cot 2x/3 असं मिळेल. ओके, आणि त्यानंतर काय करायचं, cot इन्व्हर्स आणि cotला कॅन्सल करता येतं विथ द हेल्प ऑफ प्रॉपर्टी. देअरफॉर y इज इक्वल्स टू 2x/3. नाव इट इज अगेन सिम्पल फॉर्म. देअरफॉर वी डिफरन्शिएट इट with respect to x, means we can write here it is ddx of, that is 2x/3. okay, and 2/3 is constant, therefore we make this 2/3 as outside, and therefore it is ddx of, that is the x. okay, and derivative of x is, we know that derivative of x is 1, therefore it is 2/3 into 1 is 2/3. ओके, टाइप मध्ये क्वेश्चन नंबर 3 असा विचारतात बघा, साइन इन्व्हर्स ऑफ 2 cos x प्लस 3 sin x अपॉन √13. ओके, सो या टाईपमध्ये काय करायचं तुम्हाला, परत तीच मेथड. कशी, तर हे जे एक्सप्रेशन आहे या एक्सप्रेशनला साइन आणि कॉसमध्ये कन्वर्ट करतात. मग आता या एक्सप्रेशनला साइन आणि कॉसमध्ये कसं कन्वर्ट करायचं ते एक्झाम्पलच्या सोबत सांगतो बघा. लेट अस सपोज दॅट वी फर्स्ट ऑफ ऑल डिनोट दिस फंक्शन बाय वाय. ओके, देही फंक्शन दिलं आहे त्याला वायने डिनोट करा. मीन्स वी राईट इट ॲज साइन इन्व्हर्स ऑफ, that is 2 cos x plus 3 sin x divided by √13. ओके, अशा पद्धतीने. आफ्टर दॅट काय करायचं, सो जे दिलेलं आहे ना y इज इक्वल्स टू साइन इन्व्हर्स ऑफ 2 अपॉन √13 असं लिहू शकतो मी, कारण डिनोमिनेटर प्रत्येक टर्म्सला सेपरेट करा. ओके, इंटू इट इज cos x प्लस 3 अपॉन हा झाला असता √13 इंटू इट इज साइन x. ओके, असं एक्सप्रेशन आहे. मीन्स y इज इक्वल्स टू साइन इन्व्हर्स ऑफ 2 अपॉन √13 cos x प्लस 3 अपॉन √13 sin x. मग अशा प्रॉब्लेममध्ये काय करायचं बघा, हे जे साइन इन्व्हर्स आहे आणि हे ब्रॅकेट जे आहे, ब्रॅकेटमध्ये तुम्हाला अशा 4 टर्म्स दिसतात, 1 2 3 आणि 4. ओके, सो या टर्म्समध्ये काय करायचं, यामध्ये तुम्हाला यूज करायचे असतात ॲडिशन फॉर्म्युले. ॲडिशन कोणते, तर ते तुमच्याकडे ऑलरेडी हे आपण ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स ऑफ कंपाऊंड अँगलमध्ये सॉल्व केले होते. साइन a प्लस बी तुम्हाला माहीत आहे किती, साइन a cos b. ओके, प्लस cos a इंटू साइन b. ओके, म्हणजे असं जर एक्सप्रेशन असेल हे कम्प्लीट, तर ते कन्वर्ट होतं साईनमध्ये. ओके, तर सगळ्यांना माहिती आहे, जर साइन ऑफ a प्लस बी प्लस असेल तर समोर साइन प्लस असतो मध्ये, आणि मायनस असेल तर मायनस. मीन्स साइन a प्लस और मायनस बी इज कॉस साइन a cos b प्लस मायनस cos a sin b. प्लस असेल तर इथे प्लस घ्या, मायनस असेल तर इथे मायनस घ्या. त्यानंतर असतो cos a प्लस बीचा एक फॉर्म्युला. ओके, आणि हे सगळे फॉर्म्युले मोस्ट ऑफ द टाइम्स साइन आणि कॉसवरच डिझाईन केलेले आहेत. ओके, हा जो टाईप 3 आहे ना, सॉरी क्वेश्चन 3 जो आहे, यामध्ये साइन आणि कॉसच तुम्हाला जास्तीत जास्त यूज करायचा. cos a प्लस बीचा फॉर्म्युला होता आपल्याकडे, इट इज cos a cos b मायनस साइन a sin b. आठवत असेल तर हे 4 फॉर्म्युले तुम्हाला यूज करायचे आहेत. इथे प्लस असेल तर समोर मायनस असतो, इथे मायनस असेल तर इथे प्लस असतो. ओके, सो हे 4 फॉर्म्युले तुम्हाला बाय हार्ट प्रिपेअर करायचे. हे 4 फॉर्म्युल्यांची मदत घेऊन तुम्हाला जसं प्रॉब्लेम असेल त्यानुसार ॲडजस्टमेंट करायची. म्हणजे समजा, लक्ष द्या, जर बाहेर साइन असेल तर इथे टर्म्स कशा ॲडजस्ट करायच्या, साइन कॉस कॉस साइन. हे बघा, साइन कॉस कॉस साइन अशा टर्म ॲडजस्ट करायच्या. आणि त्यानंतर जर ब्रॅकेटच्या बाहेर कॉस इन्व्हर्स असेल तर ब्रॅकेटमध्ये कॉस यायला पाहिजे. मग कॉस यायला पाहिजे म्हणजे काय यायला पाहिजे, कॉस कॉस साइन साइन अशा टर्म्स ॲडजस्ट करायच्या. निगेटिव्ह साइन असेल तर इकडे पॉझिटिव्ह घ्यायचा, पॉझिटिव्ह असेल तर इकडे निगेटिव्ह घ्यायचं. हे 4 फॉर्म्युले युजफुल आहेत या क्वेश्चन नंबर 3 मध्ये. ओके, सो हे 4 फॉर्म्युले व्हेरी इम्पॉर्टंट. या 4 फॉर्म्युल्यावर सगळेच्या सगळे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो आपण. ओके, मी काही एक्झाम्पल मोजके 5 ते 6 एक्झाम्पल घेणार आहे, बाकी एक्झाम्पल्स तुम्ही स्वतः सॉल्व्ह करायचे. ओके, सो आता हे जे एक्झाम्पल आहे कसं सॉल्व्ह करायचं ते लक्ष द्या. फर्स्ट ऑफ ऑल वी नो दॅट y इक्वल्स टू साइन इन्व्हर्स ऑफ डिनोट केलं, मी डिनॉमिनेटर सेपरेट केला. आता आपल्याला
आपल्याला जर या टर्म्सला साइन आणि कॉसमध्ये कन्वर्ट करायचं असेल, या टर्मला साईनमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर असं दिसायला पाहिजे साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन बी. म्हणजे या ठिकाणी काय होईल, ही जी किंमत आहे याच्याऐवजी साइन दिसायला पाहिजे आणि ही जी किंमत आहे याच्याऐवजी कॉस दिसायला पाहिजे. ओके, सो मग हे कसं करायचं, यासाठी आपण यूज करतो सबस्टिट्यूशन, दॅट इज पुट. काय पुट करायचं, 2/√13 दॅट इज इक्वल्स टू, मी काहीतरी नाव देतो, इट इज साइन अल्फा. अँगल मी अल्फा घेतो जो की आपल्याला माहित नाही, तो नंतर कॅल्क्युलेट करू. 2/√13 इज नथिंग बट द साइन अल्फा अँड 3/√13 इज इक्वल्स टू कॉस अल्फा. ओके, अँगल सेमच घ्यायचा. त्यानंतर काय होतं, आपलं टार्गेट असतं की ह्या सबस्टिट्यूशन पुट केल्या आपण, पण यांनी काय करायला पाहिजे, रूल्स फॉलो करायला पाहिजे. फंडामेंटल आयडेंटिटी. फंडामेंटल आयडेंटिटी काय असते, साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल्स टू 1 येतो का, तो आपल्याला आधी यूज करायचा असतो, कारण ते स्टँडर्ड युनिट सर्कलचे कन्सेप्ट हा या ठिकाणी यूज करतो. सो देअरफॉर वी कॅन से दॅट स्क्वेअरिंग अँड ॲडिंग जर केलं आपण तर 2/√13 होल स्क्वेअर प्लस 3/√13 दिस इज होल स्क्वेअर. ओके, याला कॅल्क्युलेट करा, इक्वल्स टू 1 यायला पाहिजे. जर इक्वल टू 1 येत असेल तरच आपल्या सबस्टिट्यूशन ह्या करेक्ट असतात. ओके, सो देअरफॉर वी टेक हिअर 4/13 प्लस 9/13. ओके, डिनॉमिनेटर सेम आहे, न्यूमरेटरचे ॲडिशन, देअरफॉर 13/13 इज इक्वल्स टू 1. हे असं इच अँड एव्हरी प्रॉब्लेममध्ये तुम्हाला करावं लागणार आहे. ओके, हे पण आणि हे पण. आफ्टर दॅट आपलं टार्गेट असतं की अल्फाची किंमत मिळवणे. सो अल्फाची किंमत मिळवण्यासाठी मी टॅन अल्फा घेतो. ओके, वी हॅव टू कन्सिडर टॅन अल्फा. टॅन अल्फाचा फॉर्म्युला असतो साइन अल्फा डिवायडेड बाय कॉस अल्फा. ओके, सो साइन अल्फा किती आहे, 2/√13. देअरफॉर वी यूज हिअर 2/√13 डिवायडेड बाय कॉस अल्फा आहे 3/√13. देअरफॉर इट इज 3/√13. ओके, देअरफॉर दिस गेट कॅन्सल, 13 वी गेट इट इज 2/3. म्हणजे टॅन अल्फा इज इक्वल्स टू 2/3. देअरफॉर हा टॅन जर ट्रान्सफर केला राईटला, तर हा टॅन ट्रान्सफर केला राईटला तर अल्फा इज इक्वल्स टू मिळतो तुम्हाला टॅन इनवर्स ऑफ दॅट इज 2/3. दिस इज द व्हॅल्यू ऑफ अल्फा. आता 2/3 कॉन्स्टंट आहे म्हणून टॅन इनवर्स ऑफ 2/3 सुद्धा कॉन्स्टंटच किंमत आहे. सो तो जो कॉन्स्टंट आहे मीन्स वी कॅन से दॅट अल्फा इज अ कॉन्स्टंट अँगल. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला स्टार्ट करायचं. इथपर्यंत समजलं, काय करायचं समजते. जेही व्हॅल्यू डिवाइडला असतील त्या तुम्हाला आधी सेपरेट करायच्या आणि हे ब्रॅकेट आपल्याला इन्व्हर्स किंवा साइन फंक्शन कॉस फंक्शनमध्ये कन्वर्ट करायचं असतं. सो पुट कसं करायचं, ज्याही किमती इथे असतील त्या पुट करा, इथली व्हॅल्यू सुद्धा पुट करा. त्या व्हॅल्यू पुट केल्यानंतर, आणि हे पुट का करायचं साइन अल्फा किंवा कॉस अल्फा ते डिपेंड करतं या फॉर्म्युल्याजवर. ओके, या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही त्याला सॉल्व्ह करू शकता आणि अकॉर्डिंग टू प्रॉब्लेम तुम्ही त्याला बिहेव करा. ओके, मी एक साइनचं घेतो, एक नंतर कॉसचं घेतो, त्यानंतर बाकी तुम्ही सॉल्व्ह करा. ओके, 2/√13 इज साइन अल्फा, 3/√13 इज कॉस अल्फा. अकॉर्डिंग टू साइन मी त्याला ॲडजस्ट केलं कारण साइनच्या टर्म्स तशा दिसतात. आफ्टर दॅट आता इथपर्यंत आपल्याला जे जे रिक्वायर्ड होतं ते सगळं मिळालं. आता मी व्हॅल्यूज पुट करतो या एक्सप्रेशनमध्ये, म्हणजेच एक्सप्रेशन असं सॉल्व्ह होईल. यू कॅन चेक दॅट एक्सप्रेशन कसं होईल पाहून घ्या. देअरफॉर वी कॅन राईट हिअर y इज इक्वल्स टू साइन इनवर्स ऑफ, माहिती आहे तुम्हाला पहिली किंमत मी पुट केली साइन अल्फा इंटू कॉस एक्स प्लस सेकंड किंमत पुट केली होती मी कॉस अल्फा इंटू इट इज साइन एक्स. ओके, माहिती आहे आता साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन बी चा फॉर्म्युला होता इट इज साइन ऑफ ए प्लस बी, म्हणजेच इट इज साइन ऑफ अल्फा प्लस एक्स, असा त्या ठिकाणी फॉर्म्युला होता. म्हणजे साइन इनवर्स आणि साइन कॅन्सल होतो, त्या ठिकाणी उरतो अल्फा प्लस एक्स मीन्स y इज इक्वल्स टू तुम्हाला मिळाला अल्फा. बट द व्हॅल्यू ऑफ अल्फा इज टॅन इनवर्स 2/3. देअरफॉर वी पुट दॅट व्हॅल्यू. देअरफॉर इट इज y इज इक्वल्स टू टॅन इनवर्स ऑफ 2/3 प्लस एक्स. ओके, नाउ वी हॅव टू डिफरन्शिएट दिस. आता फंक्शन सिंपल फॉर्ममध्ये कन्वर्ट झालं, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, अँड देअरफॉर इफ वी डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स देन इट गिव्स अस dy/dx इक्वल्स टू ddx ऑफ काय होतं, इट इज टॅन इनवर्स ऑफ 2/3 प्लस इट इज एक्स. and therefore we write here derivative of this tan inverse 2/3 is constant, डेरिव्हेटिव्ह 0 येईल आणि प्लस एक्स तर त्या एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 येतो
therefore 0 plus 1 is equals to 1 and this is the required solution. बघा अशा पद्धतीने तुम्हाला या टाईपचे प्रॉब्लेम्स सॉल्व करायचे आहेत. ज्या प्रॉब्लेम्समध्ये तुम्हाला असं दिसेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने सॉल्व करायचं. पण लक्षात ठेवा की ज्या ज्या वेळेस ह्या व्हॅल्यूज ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचा जो व्हॅल्यूचा टेबल होता ना, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्सच्या ज्या व्हॅल्यूज होत्या त्या जर स्टँडर्ड त्या टेबलमधली स्टँडर्ड व्हॅल्यू असेल तर तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी असं सबस्टिट्यूशन न करता डायरेक्टली अँगल घेऊन सुद्धा सबस्टिट्यूट करू शकता. तसे पण एक दोन एक्झाम्पल आपण घेणार आहे. ते एक्झाम्पल समजले की एकदम सिंपल वेने तुम्हाला प्रॉब्लेम सुद्धा समजतील. ओके, एक्झाम्पल नंबर सेकंड इज दॅट y is equals to cos inverse of 3 sin of x square plus 4 cos of x square divided by 5. ओके, सो बाहेर cos इनवर्स आहे म्हणजे ब्रॅकेट कन्वर्ट व्हायला पाहिजे cos मध्ये. ओके, बघा आधी आपण डिनॉमिनेटर सेपरेट करून घेऊयात. मीन्स दिस कॅन बी रिटन ॲज cos इनवर्स ऑफ इट इज 3/5 इट इज sin of x square plus 4/5 इट इज cos of x square. ओके, समजते थोडं. आता काय करायचं असतं, इट इज कॉस इनवर्स ऑफ, बघा फॉर्म्युला कसा तयार आपण सांगितलं होतं 3/5 4/5 बाहेर कॉस आहे पण कॉसवाले फॉर्म्युले काय होते तर कॉसवाली टर्म सोबत असते, साईनवाली टर्म सोबत असते. म्हणून कॉसवाल्या टर्म सोबत कॉस पाहिजे म्हणजेच 4/5 इक्वल्स टू कॉस अल्फा पुट करा आणि साईनवाल्या टर्म सोबत साईन पाहिजे म्हणून आपण 3/5 इज इक्वल्स टू साईन पुट करणार. मीन्स सबस्टिट्यूशन ह्या तुम्हाला अकॉर्डिंग टू दॅट कंपाऊंड अँगल फॉर्म्युले त्यानुसार तुम्हाला सबस्टिट्यूशन पुट करायचे असतात. मीन्स फर्स्ट ऑफ ऑल वी पुट, बघा फॉर्म्युल्यानुसार सबस्टिट्यूशन काय होईल, वी पुट दिस 3/5 दॅट इज इक्वल्स टू साईन अल्फा, कारण आपल्याला माहिती आहे साईन सोबत साईन असतो कॉसच्या फॉर्म्युल्यामध्ये. आणि सेकंड आहे 4/5 इज इक्वल्स टू इट इज कॉस अल्फा, कारण कॉस सोबत कॉस असतो. Okay, after that we have to check whether the squaring and adding these two terms gives us 1. देत असेल the substitutions are correct. Means therefore we consider it is 3/5 whole square plus 4/5 whole square that is equals to 1 येतो का, तर येतो का तो चेक करतो. इट इज 9 अपॉन स्क्वेअर इज 25 16 अपॉन इट स्क्वेअर इज 25 म्हणजे 25 जो डिनॉमिनेटरमध्ये आहे तो असंच ठेवा. 16 प्लस 9 गिव्स अस 25 अँड 25 कॅन्सल होतो. आन्सर 1 मिळतं. मीन्स अवर सबस्टिट्यूशन्स आर करेक्ट 1. अँड आफ्टर दॅट वी हॅव टू कॅल्क्युलेट अल्फा. अल्फासाठी काय करायचं, टॅन अल्फा घ्यायचा असतो. टॅनचा फॉर्म्युला आहे साईन अपॉन कॉस. सो वी राईट हियर साईन अल्फा डिवायडेड बाय कॉस अल्फा. काय आहे साईन अल्फा, साईन अल्फा 3/5 दिसतो, कॉस अल्फा तुम्हाला 4/5 दिसतो. दॅट 5 गेट कॅन्सल, इट इज 3/4. ओके, अँड देअरफॉर इफ यू ट्रान्सफर दिस टॅन ऑन राईट हँड साइड देन इट इज टॅन इनवर्स ऑफ 3/4 इज द व्हॅल्यू ऑफ दॅट अल्फा. ओके, आता आपल्याकडे सबस्टिट्यूशनचा प्रश्न आहे. सो सबस्टिट्यूशन पुट करा. y इज इक्वल्स टू वी राईट इट इज कॉस इनवर्स ऑफ. ओके, या 3/5च्या ऐवजी साईन अल्फा पुट केला म्हणून मी आधी साईन अल्फा लिहितो इंटू इट इज साईन ऑफ एक्स स्क्वेअर. ओके, हा एक्स किंवा हा अँगल काहीही असो त्याचं टेन्शन घ्यायचं नाही, फक्त आपली मेथड रेग्युलर वेने सॉल्व करत जायचं. 4/5च्या ऐवजी कॉस अल्फा सांगितला होता, देअरफॉर कॉस अल्फा इंटू इट इज कॉस ऑफ एक्स स्क्वेअर. ओके, आणि कॉस ए प्लस बी म्हणा किंवा कॉस ए मायनस बी म्हणा, दोन्ही फॉर्म्युल्यामध्ये आपल्याकडे कॉसवाल्या टर्म्स आधी असतात म्हणून मी ह्या कॉसवाल्या टर्म्स आधी लिहितो फॉर्म्युल्यामध्ये. मीन्स वी कॅन राईट दिस ॲज y इज इक्वल्स टू कॉस इनवर्स ऑफ. ओके, बाहेर कॉस इनवर्स आहे, कॉस इनवर्स ऑफ फर्स्ट टर्म इज कॉस एक्स स्क्वेअर इंटू कॉस अल्फा. व्यवस्थित मांडणी करतोय मी त्या ठिकाणी यांची. कॉस एक्स स्क्वेअर इंटू कॉस अल्फा, सिमिलरली साइन एक्स स्क्वेअर इंटू साइन अल्फा. ओके, means it is sin x square into it is sin alpha, and this is now the formula sin a cos b plus cos a sin b. या फॉर्मॅट, सॉरी, this is the formula cos a cos b plus sin a sin b या फॉर्म मध्ये आहे. therefore हा फॉर्म्युला कोणाचा होता, cos a cos b plus sin a sin b. it is the formula of cos, it is a minus b. a means it is x square and b means it is alpha. म्हणजे cos inverse of cos x square minus alpha, and we know that cos inverse and cos get cancelled, therefore y is equals to it is x square minus alpha, and the value of alpha is it is tan inverse of, काय आहे त्याची किंमत 3/4. therefore we put here it is 3/4.
ओके, सो वी कॅन डिफरन्शिएट नाव विथ रिस्पेक्ट टू एक्स, कारण सिम्पल फॉर्ममध्ये मिळालं आता. देअरफॉर dy by dx इक्वल्स टू वी डिफरन्शिएट दिस ॲज डी डी एक्स ऑफ दॅट इज एक्स स्क्वेअर मायनस ऑफ इट इज टॅन इनवर्स ऑफ दॅट इज 3/4. ओके, सो डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर फर्स्ट टर्म आहे, एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x येतो मायनस tan inverse 3/4 is constant, its derivative is 0, therefore 2x minus 0, answer is 2x, and therefore it is dy by dx is equals to 2x is the required solution. Next example number 3 is there, cos inverse of root 3 cos x minus sin x upon 2. okay, so अशा टाईपचं जर एक्झाम्पल आलं तर त्याला स्ट्रेट फॉरवर्ड कसं सॉल्व करायचं बघा. लेट y is equals to cos inverse of root 3 cos x minus sin x upon 2. ओके, कसं सॉल्व करतात. सो फर्स्ट ऑफ ऑल अगेन डिनोमिनेटर सेपरेट करा. इट इज cos inverse of, ओके, इट इज root 3/2 into it is cos x minus 1/2 into it is sin x. ओके, थोडंसं सिंपल आहे. या ठिकाणी विदाउट सबस्टिट्यूशन सुद्धा सॉल्व करता येतं आणि तुम्ही विथ सबस्टिट्यूशन मागचे 2 प्रॉब्लेम सॉल्व केले तसं सॉल्व केलं तरी सुद्धा चालतं, किंवा डायरेक्टली सॉल्व केलं तरी सुद्धा काही हरकत नाही. डायरेक्टली कसं सॉल्व करायचं माहिती आहे, बाहेर कॉस इन्व्हर्स आहे म्हणजे कॉसचा फॉर्म्युला काय सांगतो, कॉस कॉस साइन साइन. मग ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचा जो टेबल आहे त्या टेबलमध्ये ह्या व्हॅल्यू स्टँडर्ड व्हॅल्यू दिसतात का, ओके, पण दिसतात, पण त्या ठिकाणी त्यांचा अँगल सुद्धा सेम असायला पाहिजे. म्हणजे ही व्हॅल्यू जी आहे मी डायरेक्टली सांगू शकतो या ठिकाणी इट इज कॉस इन्व्हर्स ऑफ रूट 3/2. ही व्हॅल्यू कॉसच्या कोणत्या अँगलसाठी असते हे तुम्हाला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. अँड दॅट व्हॅल्यू इज ऑफ कॉस π/6 म्हणजे कॉस 30ची किंमत आहे, मीन्स कॉस π/6 इंटू इट इज कॉस एक्स मायनस 1/2 साईनच्या कोणत्या अँगलसाठी असते तर दॅट अँगल इज अगेन π/6 मीन इट इज साइन π/6 इंटू इट इज साइन एक्स. ओके, अशा पद्धतीने. आफ्टर दॅट आता बघा कॉस इन्व्हर्स ऑफ वी कॅन राईट दिस ॲज कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी असं सॉल्व करता येतं. कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी. ओके, कॉस बी मायनस साइन ए साइन बी सारखं सॉल्व करता येतं, पण त्याआधी मी त्याला व्यवस्थित मांडणी करतो कारण व्हेरिएबल हा एक्स आहे तो समोर घेऊयात. मीन्स दिस अँगल इट इज रिटन ॲज कॉस एक्स इंटू कॉस π/6 असंही लिहिलं तरी चालतं, मायनस साइन एक्स इंटू इट इज साइन π/6. काय करायचं, तो जो अँगल असतो आपण नवीन इंट्रोड्यूस केलेला तो नंतर ठेवायचा आणि व्हेरिएबलवाला अँगल्स तुम्ही आधी घ्यायचा, एवढेच फक्त चेंजेस ठेवा. इट इज कॉस इन्व्हर्स ऑफ वी कॅन राईट कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी सारखं लिहिता येतं. देअरफॉर वी कॅन से दॅट इट इज कॉस ऑफ, काय होईल, मायनस आहे म्हणजेच इट इज द फॉर्म्युला ऑफ कॉस एक्स प्लस π/6. ओके, म्हणजे कॉस ए प्लस बीचा फॉर्म्युला आहे तो, आणि कॉस ए प्लस बी आहे मीन्स कॉस इन्वर्स अँड कॉस गेट कॅन्सल मीन्स इट इज एक्स प्लस π/6 विच इज द वाय. ओके, किंवा डायरेक्टली घेतलं असतं तरी सुद्धा आन्सर तुमचं सेम मिळालं असतं. कसं बघा, वाय इक्वल्स टू एक्स प्लस π/6 डिफरन्शिएट करा मीन्स dy by dx इक्वल्स टू डी डी एक्स ऑफ काय होईल ते एक्स प्लस π/6. देअरफॉर वी राईट हिअर इट इज एक्स प्लस π/6. So x plus π/6 चा derivative of x is 1 plus π/6 is constant means the answer is 1. That is the derivative of that function is equals to 1. Okay, next example number 4 is there, that is cosec inverse of 10 upon 6 into sin of 2 raised to the power x minus 8 into cos of 2 raised to the power x. Okay, if we take or we can say that दिस वाय इक्वल्स टू मी त्याला इथेच डिनोट करतो आणि कोसेक इन्व्हर्सला आपल्याला कन्वर्ट करता येतं साइन इन्व्हर्समध्ये. कसं सांगितलं होतं, एक फॉर्म्युला दिला आहे प्रॉपर्टीमध्ये, इट इज साइन इन्व्हर्स ऑफ. ओके, हे न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर इंटरचेंज होतात ज्यावेळेस आपण कोसेक इन्व्हर्सला साइन इन्व्हर्समध्ये कन्वर्ट करतो विथ द हेल्प ऑफ प्रॉपर्टी. देअरफॉर दिस कॅन बी रिटन ॲज 6 इंटू साइन ऑफ 2 raised to the power x minus 8 into cos of it is 2 raised to the power x divided by जेही होते कॅल्क्युलेशन्स मध्ये दॅट इज 10. ओके, आफ्टर दॅट वी कॅन से दॅट y इक्वल्स टू इट इज साइन इन्व्हर्स ऑफ, हा 10 सेपरेट करा प्रत्येकाला. 10 जर सेपरेट केला तर ते मिळालं असतं 6/10 साइन ऑफ 2 raised to the power x मायनस इट इज 8/10 cos ऑफ दॅट इज 2 raised to the power x. अशा पद्धतीने आफ्टर दॅट आता काय होणार आहे, 6/10ला डिवाइड केलं तर अजून सिंपल फंक्शन्स किंवा सिंपल कॅल्क्युलेशन्स मिळतात. 6 आणि 10ला भाग जातो 2चा मीन्स दिस इज 3/5 इंटू इट इज साइन ऑफ 2 raised to the power x मायनस 8/10चं सुद्धा तसंच होतं, इट इज 4/5
it is cos of 2 raised to the power x. Okay, and again we are yes, again our next target is to make that substitution. या दोघांच्या ऐवजी सबस्टिट्यूशन पुट करा. म्हणजे एखाद्या वेळेस कन्फ्युजिंग साठी तुम्हाला काय करतात एखादा ॲडिशनल फॉर्म्युला त्या ठिकाणी कसा अप्लाय होईल अशा पद्धतीने प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी डिझाइन करत असतात. त्यामुळे तुम्ही काही घाबरायचं नाही, स्ट्रेट फॉरवर्ड प्रॉब्लेमला सॉल्व करायचं. ओके, सो साइन इनवर्स ऑफ 3/5 इंटू साइन 2 raised to the power x मायनस 4/5 इंटू कॉस ऑफ 2 raised to the power x. आफ्टर दॅट आता आपलं काम आहे, बाहेर साइन इनवर्स आहे तर ब्रॅकेटमध्ये असायला पाहिजे. काय ते सांगता येतं तुम्हाला. काय असतं ब्रॅकेटमध्ये, साइन इंटू कॉस मायनस कॉस इंटू साइन. ओके, म्हणजेच मी त्याची व्यवस्थित मांडणी करतो. बघा आता साइन ऑफ साइन ए इंटू कॉस बी मायनस कॉस ए इंटू साइन बी. तर या ठिकाणी अँगल सेम आहे. देअरफॉर वी मेक दॅट सबस्टिट्यूशन ॲज पुट 3/5 इज इक्वल्स टू कॉस ऑफ अल्फा. तुम्ही दुसरा एखादा अँगल घेतला तरी चालतो. अँड सेकंडली वी पुट 4/5 इज इक्वल्स टू दॅट इज द साइन ऑफ अल्फा. असं का पुट केलं याचं रिझन समजलं. अगेन स्क्वेअरिंग अँड ॲडिंग दिस टू टर्म्स whether we get 1 or not. Okay, 3/5 whole square, it is 4/5 whole square is 3/25 plus it is 4/25, that is equals to, sorry, 3 square is just 9. Okay, and 4 square is just 16. Okay, means it is 25 divided by 25 which is equals to 1. अशा पद्धतीने तो 1 मिळतो. मीन्स 3/5 होल स्क्वेअर प्लस 4/5 होल स्क्वेअर इज इक्वल्स टू 9/25 प्लस 16/25 which is 25 divided by 25. And again we know that we have to calculate alpha as well. Therefore we write here tan alpha equals to sin alpha upon cos alpha. Sin alpha is 4/5, cos alpha is 3/5, 5 cancel, it is 4/3. Therefore we can say that alpha is equals to tan inverse of 4/3 is the value of tan, that is nothing but the alpha. ओके, आता ह्या सगळ्या टर्म्स मिळाल्या. स्ट्रेट फॉरवर्ड आपल्याला फक्त या एक्सप्रेशन मध्ये व्हॅल्यूज पुट करायच्या आहेत. देअरफॉर वी राईट हियर y इज इक्वल्स टू, बघा कसं बाहेर साइन इनवर्स आहे तो असाच ठेवतोय. त्यानंतर समोर काय होईल, साइन वाले टर्म आधी लिहितो. मीन्स इट इज साइन ऑफ 2 raised to the power x into cos alpha minus cos 2 raised to the power x into sin alpha. ओके, म्हणजे साइन ए कॉस बी मायनस कॉस ए साइन बी सारखं तयार झालं. म्हणून मग आपल्याला फॉर्म्युला यूज करता येतो. साइन ए कॉस बी मायनस कॉस ए साइन बीचा फॉर्म्युला होता साइन ऑफ ए प्लस बी. ए मीन्स 2 raised to the power x प्लस, सॉरी इट इज मायनस आहे म्हणून मायनस, मायनस इट इज जस्ट अल्फा, दॅट इज नथिंग बट द बी. ओके, साइन इनवर्स आणि साइन कॅन्सल होतात. दिस गिव्स अस 2 raised to the power x minus alpha, and we know the value of alpha. Alpha is tan inverse of 4/3 here. Okay, so y is equals to तुम्हाला मिळाला 2 raised to the power x minus tan inverse of 4/3. Therefore function is in simple form, means we can differentiate it as now like this. d dx of it is 2 raised to the power x minus of tan inverse of it is 4/3. Okay, so we can differentiate each and every term in bracket. Therefore d dx of 2 raised to the power x, 2 raised to the power x चा डेरिव्हेटिव्ह होईल 2 raised to the power x into log 2 minus tan inverse of 4/3 is a constant, therefore its derivative is 0. Therefore 2 raised to the power x into it is log 2. This is the dy by dx. ओके, आजच्या लेक्चरमध्ये जे आपण क्वेश्चन 2 आणि क्वेश्चन 3 सॉल्व केले त्यावर डिपेंड होमवर्क मी तुम्हाला देत आहे. दॅट इज क्वेश्चन नंबर 2 वर डिपेंड होमवर्क या ठिकाणी आहे. तुम्हाला त्या क्वेश्चन्सवरून हे 3 एक्झाम्पल सॉल्व करायचे आहेत. आणि क्वेश्चन नंबर जो आपण 3rd घेतला त्या क्वेश्चन 3rd वर तुम्हाला डिपेंडिंग हे 4 एक्झाम्पल्स आहेत की जे तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करू शकता. कंपल्सरी सर्वांनी ते सॉल्व करायचे. ओके, आणि त्याचे सोल्युशन्स मला सेंड करायचे आहेत. ओके, काही एक्झाम्पल जे कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये विचारलेले आहेत ते आता आपण लर्न करणार. त्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल हे CETला MHT CET 2005ला विचारलेलं आहे. ओके, सो फर्स्ट एक्झाम्पल इज दॅट d dx ऑफ कॉस ऑफ सेक इनवर्स ऑफ x/8 आणि ऑप्शन समोर आहेत 8/x²,
-8/x² इट इज 1/8 अँड -1/8 असे ऑप्शन्स आहेत. सो काय करायचं बघा, कॉस ऑफ सेक इनवर्स ऑफ x/8 ला डिफरन्शिएटच करायचं, ddx साईडला लिहिलेला आहे. सो डिफरन्शिएट करताना आपण आधीच इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनमध्ये सांगितलं होतं, जर कॉस फंक्शन बाहेर आहे तर इथे कॉस इन्व्हर्स असायला पाहिजे. म्हणजे आपलं पहिलं टार्गेट असेल की या सेक इन्व्हर्सला आपल्याला कन्वर्ट करायचं आहे कॉसमध्ये. ओके, सो त्याला कॉसमध्ये कन्वर्ट करण्यासाठी असा रूल होता आपल्याकडे, सेक इन्व्हर्स ऑफ 1/x इज कॉस इन्व्हर्स ऑफ x. ओके, सो न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर काय होतील तर माहिती आहे सगळ्यांना की न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर त्या ठिकाणी इंटरचेंज होतात. मीन्स कॉस ऑफ इट इज दिस कॅन बी रिटन ॲज कॉस इन्व्हर्स ऑफ x/8चा होतो 8/x. ओके, कारण या सेक इन्व्हर्सचा जर सेकचा जर रेसिप्रोकल लिहिला कॉस इन्व्हर्स, तो या x/8चा सुद्धा रेसिप्रोकल आहे, इट इज 8/x. ओके, सो कॉस अँड कॉस इन्व्हर्स कॅन्सल होतात. मीन्स जस्ट वी हॅव टू डिफरन्शिएट दिस 8/x. ओके, आणि जर थोडंसं लॉजिकली सॉल्व केलं किंवा ओरली सॉल्व करायचं असेल तर फॉर्म्युले प्रिपेअर ठेवा, आणि फॉर्म्युले प्रिपेअर ठेवले तर मी म्हणजेच पटापट सॉल्व होईल. 8/x, सो 8/xचा डेरिव्हेटिव्ह 8 इज कॉन्स्टंट, देअरफॉर डेरिव्हेटिव्ह ऑफ 1/x. 1/x इज द स्टँडर्ड फंक्शन्स. माहिती आहे तुम्हाला 1/x चा डेरिव्हेटिव्ह असतो इट इज -1/x², मीन्स इट इज -8 divided by x² and this is the required derivative or answer, that is nothing but the option number second, it was the B. Okay, straight for second example which is asked in CET 2008. Okay, CET ला 2008 ला विचारलेला y is equals to tan inverse of root x² plus y² plus cot inverse of root x² plus y² then dy by dx equals to किती बघा, π/2, b is 2/x, c is 0 and d is 1. हे चार ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. सो एक्झाम्पल तुम्हाला काय डिफरन्शिएट करत जायचं आणि डिफरन्शिएट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली आन्सर dy by dx किती येतो मिळतो. पण यासाठी शॉर्टकट पण आहे. शॉर्टकट कोणता, तुम्ही स्ट्रेट फॉरवर्ड डिफरन्शिएट करू शकता, ते रेग्युलर मेथडने थोडंसं लॉंग होईल, पण शॉर्टकट वे असा आहे की टॅन इनवर्स x प्लस कॉट इनवर्स x. ओके, सो टॅन इनवर्स x प्लस कॉट इनवर्स xचा फॉर्म्युला होता दॅट इज द π/2. आठवत असेल तर पहा, tan inverse x plus cot inverse x equals to π/2. Therefore we can say that here y is equals to π/2 आणि डिफरन्शिएट करायला सांगितलं विथ रिस्पेक्ट टू x म्हणजे dy by dx. ओके, आणि dy by dx कॅल्क्युलेट केला तर d dx ऑफ हा π/2 येतो अँड π/2 इज कॉन्स्टंट, देअरफॉर डेरिव्हेटिव्ह 0. मीन्स एक्झाम्पल नंबर 3 इज देअर, दॅट इज x into y is equals to tan inverse xy plus cot inverse xy then dy by dx equals to 4 ऑप्शन्स आहेत. आणि तोच कन्सेप्ट जे की मागच्या क्वेश्चन्समध्ये विचारला होता, अगेन इट इज आस्किन CET 2009. ओके, आणि मागच्या एक्झाम्पलमध्ये जो कन्सेप्ट होता तोच या ठिकाणी यूज करायचा आहे आणि प्रॉब्लेमला स्ट्रेट फॉरवर्ड सॉल्व करायचं. कसं पहा, या ठिकाणी टॅन इनवर्स ऑफ x प्लस कॉट इनवर्स ऑफ x सारखं दिलेलं आहे, फक्त या ठिकाणी एक्सची किंमत xy ने घेतलेली आहे. सो स्ट्रेट फॉरवर्ड जर आपण टॅन इनवर्स x प्लस कॉट इनवर्स x इज इक्वल्स टू π/2 यूज केला तर फंक्शन सिम्पल फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं, इट इज x into y दॅट गिव्ज अस π/2. ओके, आता डिफरन्शिएट करा कारण dy by dx विचारलेला आहे. सो डिफरन्शिएट केलं तर काय होईल दोन्ही साईडला, इट इज d dx ऑफ x into y. तर याला तुम्हाला अप्लाय करावं लागेल प्रोडक्ट रूल. ओके, अँड दिस इज द d dx ऑफ π/2. π/2 मीन्स इट इज द कॉन्स्टंट. ओके, सो काय होईल, x इज कॉन्स्टंट इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ y. डेरिव्हेटिव्ह ऑफ y असतो dy by dx, हे इम्प्लिसिट फंक्शनमध्ये शिकायला मिळतं. x into dy by dx प्लस y into derivative of x with respect to x is 1 and derivative of π/2 is constant, therefore its derivative 0. Therefore we write x into dy by dx is equals to y into 1, तिकडे ट्रान्सफर करा -y होतील and dy by dx is equals to it gives us -y divided by x. This is the required solution. Okay, dy by dx equals to -y upon x in 2008. Okay, so लक्ष द्या आता या ठिकाणी तुम्हाला जो क्वेश्चन नंबर 3 आपण सॉल्व केला आहे आज ठिकाणी, त्या क्वेश्चन नंबर 3 वर डिपेंड एक्झाम्पल आहे. तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये पण पाहायला मिळेल आणि हे CETमध्ये सुद्धा आस्क केलेलं आहे. ओके, सो लेटेस्ट फॉर्म जो लास्ट वेळेला शिकवला त्याच वेळेने तुम्हाला सॉल्व करता येतं. काय झालं असतं, डिफरन्शिएट करायचं, साइन इनवर्स बाहेर आहे, सिम्पल फॉर्ममध्ये तुम्हाला साइन मिळवता आला पाहिजे कारण तिकडे ऑप्शनमध्ये तर सिम्पलच ॲन्सर दिलेले आहेत. म्हणजे एकदम शॉर्ट वेने तुम्हाला ॲन्सर मिळालं पाहिजे. मीन्स वी कॅन राईट दिस ॲज साइन इनवर्स ऑफ, तुम्हाला समजण्यासाठी कम्प्लिटली लिहितो किंवा ओरली पण सॉल्व करू शकतो असतो. साइन इनवर्स ऑफ a/√a² प्लस b² हा साइन एक्स असंच ठेवू. ओके, प्लस b/ हा डिनोमिनेटर सेपरेट केला तर √a² प्लस b² इंटू इट इज कॉस एक्स असं मिळालं असतं.
ओके, आफ्टर दॅट काय होईल, आता हा साइन एक्स आहे, आपल्याला माहिती आहे बाहेर जर साइन इन्वर्स असेल तर ब्रॅकेटमध्ये काय पाहिजे, साइन कॉस कॉस साइन, तर इथे साइन आहे मीन्स इट इज द व्हॅल्यू ऑफ कॉस, इथे कॉस आहे मीन्स इट इज द व्हॅल्यू ऑफ साइन, मीन्स वेनेवर वी पुट दिस व्हॅल्यू देन वी कॅन से दॅट इट इज साइन इन्वर्स ऑफ, मी साइन एक्स आधी लिहितो इंटू इट इज कॉस ऑफ समथिंग व्हॅल्यू, त्याला मी नाव अल्फा देतो, प्लस बी इंटू इट इज कॉस एक्स आधी घेतो, कॉस एक्स इंटू इट इज साइन अल्फा. ओके, मीन्स या ठिकाणी स्ट्रेट फॉरवर्ड लक्षात ठेवायचं, कॉस अल्फाची किंमत ही आहे, साइन अल्फाची किंमत ही आहे, मीन्स साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन बी असं मिळतं. देअरफॉर दिस कॅन बी रिटन ॲज साइन इनवर्स ऑफ, दिस इज द व्हॅल्यू ऑफ साइन ए प्लस बी मीन्स साइन एक्स प्लस अल्फा असं आहे. ओके, सो स्ट्रेट फॉरवर्ड म्हणजे CET मध्ये तुम्हाला असं सॉल्व करायचं आहे ओरली. ओके, आणि स्पीडने सगळ्या व्हॅल्यूज तुम्हाला काही मिळवणे शक्य नसतं प्रत्येक वेळेस, म्हणून पटापट कॅल्क्युलेशन्स असे करायचे. ओके, दिस साइन इनवर्स अँड साइन गेट कॅन्सल, दिस इज एक्स प्लस अल्फा, बट व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ अल्फा, अल्फा इज समथिंग कॉन्स्टंट अँगल, अल्फाची व्हॅल्यू तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितली होती कसा कॅल्क्युलेट करायचा, दॅट इज टॅन अल्फा इज इक्वल्स टू असतो साइन अल्फा अपॉन कॉस अल्फा. साइन अल्फा किती आहे तुमच्याकडे बघा काय असतो पाहून घ्या, टॅन अल्फा इज इक्वल्स टू, ओरली पण केलं तर चालतं काही प्रॉब्लेम नाही, साइन अल्फा आहे बी अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर आणि तो आहे ए अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, कोण कॉस अल्फा. ओके, साइन अपॉन कॉस, दिस गेट कॅन्सल, बी बाय ए, टॅन अल्फा इज इक्वल्स टू बी बाय ए मीन्स अल्फा इज इक्वल्स टू टॅन इनवर्स ऑफ इट इज बी बाय ए, इट इज अ कॉन्स्टंट वन. ओके, सो डिफरन्शिएट दिस फंक्शन विथ रिस्पेक्ट टू एक्स, याला जर डिफरन्शिएट केलं तर स्ट्रेट फॉरवर्ड आन्सर येतं, डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स इज 1, कॉन्स्टंट इज द अल्फा, देअरफॉर इज डेरिव्हेटिव्ह 0, 1 प्लस 0 इज द आन्सर इज 1, देअरफॉर ऑप्शन इज डी. ओके, एकदम सिम्पल आहे, फक्त तुम्हाला थोडेसे कन्सेप्ट आणि फॉर्म्युले प्रिपेअर करायचे आहेत आणि हे कॅल्क्युलेशनचं स्पीड थोडासा वाढला पाहिजे, यासाठी जेवढे एक्झाम्पल सॉल्व होतील तेवढा जास्त बेनिफिट तुम्हाला मिळेल. ओके.